तर हरे कृष्ण. सर्वांचं खूप स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा अभ्यासक्रम आहे. 18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या. आणि यामध्ये आज आपण अध्याय 3 कर्मयोगाचं अध्ययन करणार आहोत. तर मी क्षितिजा लखनौ उत्तर प्रदेश मधून आज तुमचा वर्ग घेणार आहे. तेजस्विनी माताजी आज आणि उद्याचा वर्ग घेऊ शकत नसल्यामुळे आज ही जबाबदारी मला देण्यात आलेली आहे. तर प्रथम मंगलाचरण पासून आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण सर्वांना. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। तर सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली आणि एवढ्या साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला हा अर्थ समजावून सांगितला, भगवद्गीतेसारख्या एका गहन ग्रंथाचा। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो। अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, प्रत्येक श्लोकाचा सखोल अर्थही समजावून सांगितला। तसंच आज वर्गाला उपस्थित असणाऱ्या योजना माताजींना सादर प्रणाम। संजना माताजी आल्या असतील तर त्यांनाही प्रणाम, आणि उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। आपल्या इस्कॉनच्या टेक्निकल टीमचेही धन्यवाद, कारण या सर्वांच्या सहकार्यानेच आपला हा उपक्रम घेणं आपल्याला शक्य होत असतं। तर सर्वांचं स्वागत आहे। आणि आपण सर्वांनी 2 अध्याय पूर्ण केलेत बघा भगवद्गीतेचे। आज आपण अध्याय 3कडे वळतोय। आजच्या अध्यायाचं नाव काय आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय, कर्मयोग। तर योग म्हणजे काय, तर जोडलं जाणं। मूळ संस्कृत शब्द आहे, युज धातू आहे। तर युज धातूचा अर्थ त्यापासूनच आलेला हा योग शब्द आहे। आणि योग म्हणजे काय, तर जोडलं जाणं। आणि कोणाबरोबर जोडलं जाणं, तर कृष्णांच्या बरोबर जोडलं जाणं म्हणजे योग आहे, हे महत्वाचं आहे। तर कर्मयोग, जसं आपल्याला नाव सजेस्ट करताय की कर्मांच्या द्वारे आपण कृष्णांबरोबर कसे जोडले जाऊ शकतो, हे आपण आजच्या अध्यायामध्ये समजून घेणार आहोत। आता ज्यांच्या आनंदासाठी रोज आपण इथे जमतो, भगवद्गीतेच्या अध्यायांचं अध्ययन करतो, त्या श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी प्रणाम अर्पण करूया। आणि आता आपण पुढे जाऊ। आपले इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती श्रीला प्रभुपाद यांनाही आपण वंदन करूया। त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण वर्गाला पुढे सुरुवात करूया। तर श्रीला प्रभुपाद, तुम्हाला माहिती आहे सर्वांना, भगवद्गीतेचंच नाही तर श्रीमद भागवतमच्याही श्लोकांचं अनुवाद आणि तात्पर्य त्यांनी लिहिलं। इतरही अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, जी आता मराठीमध्ये उपलब्ध आहेत। म्हणजे श्रीला प्रभुपाद यांची सगळ्यात मोठी देणगी आहे ही त्यांचे ग्रंथ आहेत। आणि या ग्रंथांची अधिकृतता म्हणा किंवा त्यांची गहनता, पण त्याच वेळेला भाषेची सुगमता, यामुळे सर्व विद्वानांमध्ये किंवा विद्वत समाजामध्ये हे सर्व ग्रंथ अत्यंत वाखाणले जातात। तर श्रीला प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊ प्रथम आणि वर्गाला सुरुवात करू। आता इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे ते म्हणजे कालच्या 2ऱ्या अध्यायाची ही उजळणी करायची आहे, थोडीशी सारांश दिलेला आहे। तर आता मला तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का, कालच्या अध्यायाचं नाव काय होतं, 2ऱ्या अध्यायाचं? कोणाला आठवतंय? सांख्ययोग।
सांख्ययोग होतं. सांख्ययोग सांख्ययोग. किंवा किंवा काय होतं? सांख्ययोग किंवा श्रीला प्रभुपादांनी या अध्यायाला काय नाव दिलंय? गीतेचा सार. गीतेचे सार. गीतेचा सारांश. बरोबर. गीतेचा सारांश का दिलं होतं? कारण आपल्याला ट्रेलर किंवा प्रिव्ह्यू मिळतो. भगवद्गीतेमध्ये ज्या विविध गोष्टी आपण शिकणार आहोत, जे विविध योग आपण शिकणार आहोत, त्या सगळ्याचा उल्लेख कालच्या अध्यायामध्ये कृष्णांनी केला होता. तर सगळ्यांनी छान उत्तर दिलंय. आता पुढे सारांश जाणण्याच्या आधी मला तुमच्यापैकी कोणी सांगेल कालच्या अध्यायात तुम्हाला कुठली गोष्ट विशेष लक्षात राहिली? कालचा अध्याय खूप महत्वाचा होता, हो ना? कृष्णांनी अर्जुनाला मार्गदर्शन करायला सुरुवात केली होती. अशी कुठली गोष्ट तुम्हाला लक्षात राहिली? एका वाक्यात तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का? प्रयत्न भक्ती करा बरं. भक्ती करताना पाप लागत नाही. भक्तिमय भक्ती करताना करताना पाप लागत नाही. खूप छान. हरी बोल. अजून कोणाला काय लक्षात राहिलं? काल कुठल्या कुठल्या विशेष गोष्टीबद्दल कृष्णांनी ज्ञान दिलंय कालच्या अध्यायामध्ये? कोणाला मोहामध्ये आठवतंय? अडकायचं नाही. हा, वंदना माताजी, हरे कृष्ण. काय सांगताय तुम्ही? बरं, कुठल्या मनुष्य विशेष जन्म. हा, मनुष्य जन्माबद्दल ज्ञान दिलंय. मनुष्य जन्माबद्दल काय विशेष ज्ञान दिलंय बरं? कुठला एक असा खूप महत्वाचा पॉइंट आहे ज्याच्याकडे आपण लक्ष देत नाही, जे अर्जुनानेही लक्ष दिलं नाहीये, म्हणून त्याला दुःख झालं? बघा, आता एवढ्या हिंट दिल्या, आठवतंय का? मी काय नसून काय आहे. आत्म्याच्या स्थितीबद्दल. आत्म्याच्या स्थिती. मी आहे. शरीर नसून मी आत्मा आहे. हे सगळ्यात महत्वाचं ज्ञान काल कृष्णाने, आत्मज्ञान ज्याला म्हणतात, ते अर्जुनाला दिलेलं आहे. अजून काय आठवतंय कालच्या अध्यायाची विशेषता? माताजी मला पोहोच करा ना. हो, अजून कोणाला काय काय आठवतंय सांगा बरं. आत्म्याबद्दल दिलं. आत्मा हा अमर आहे. हा, आत्म्याचा नाश होत नाही. बरोबर, सगळ्यांनी छान उत्तरं दिलेली आहेत. आता आपण माता बघूया, इथे स्क्रीनवरती तुम्हाला सारांश दिसतोय बघा. आता अर्जुनाने युद्ध न करण्याची विविध कारणं दिली होती. पहिल्या अध्यायाचा तो शेवट होता. 5 कारणं आपण बघितली होती, तुम्हाला आठवत असतील. तर पहिलं कारण त्याने काय दिलं होतं? करुणा. युद्ध न करण्याचं हे पहिलं कारण होतं, करुणा किंवा दया. त्यावरती कृष्णांनी अर्जुनाला काय ज्ञान दिलं? की तू नश्वर अशा शरीराबद्दलचा शोक करू नको, शाश्वत अशा आत्म्याकडे तू लक्ष दे. आत्म्याकडे लक्ष. दुसरं, हा बरोबर ना, दुसरं कारण काय अर्जुनाने दिलं होतं? मला आनंद नाही युद्ध करण्यामध्ये. तेव्हा कृष्णांनी त्याला काय ज्ञान दिलं? की तू असं कसं म्हणतोस की आनंद नाही? युद्ध जिंकलास तर तुला राज्यप्राप्ती होईल, म्हणजे तू सम्राट होशील, राज्य मिळेल तुला पूर्ण. आणि युद्धामध्ये तुला वीरगती प्राप्त झाली, म्हणजे युद्ध लढताना जरी तुला मृत्यू आला तरी तुला स्वर्गप्राप्ती होईल, म्हणजे युद्ध केलंस तर तुला निश्चित आनंद मिळेल. तिसरं कारण काय दिलं होतं अर्जुनाने? तो म्हणत होता की माझ्या नातेवाईकांची मला हत्या करावी लागेल, आणि जे पाप आहे. त्यावरती कृष्णांनी त्याला ज्ञान दिलं की माझ्या सेवेत जर का तू कुठलं कार्य केलंस तर त्यामध्ये पाप होत नाही. आपण कालच्या अध्यायामध्ये इथे उदाहरण पण बघितलं होतं हनुमानजींचं, ज्यांनी लंकेला आग लावली, मग त्याच्यामध्ये अनेक असुर जळून मेले. मग हनुमानजींना पाप लागलं असं म्हणतो का आपण? तर नाही. त्यांनी हे कार्य प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये केलेलं होतं, म्हणून त्यांना तसा प्रतिक्रिया पापाची मिळाली नाही. आता चौथं कारण काय होतं अर्जुनाने दिलं होतं? की असमंजस. असमंजस म्हणजे काय? तो म्हणत होता की मी पूर्ण गोंधळून गेलेलो आहे, मला योग्य अयोग्य काही समजत नाहीये. त्यावरती कृष्णांनी त्याला काय ज्ञान दिलं? की तू दृढ निश्चयाने कार्य कर, जसं मी तुला सांगेन तसं कर. काय शब्द आला होता तिथे? व्यवसायात्मिका बुद्धी. म्हणजे काय? निश्चयात्मक बुद्धी ठेवून तू कार्य कर. व्यवसायात्मिका बुद्धी एके हे कुरुनंदन, बहुशाखा अनंताश्च बुद्धयो अव्यवसायीनाम. हा असा श्लोक होता तो. तिथे कृष्ण म्हणाले होते, मी गुरु म्हणून तुला जे आदेश देतो त्या आज्ञेचं तू पालन कर आणि युद्ध कर. मग कालच्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी असा जो व्यवसायात्मिका बुद्धी आहे किंवा ज्याची बुद्धी अशी निश्चयात्मक झालेली आहे, अशा स्थिताधीर मुनीबद्दल किंवा स्थितप्रज्ञाबद्दल ज्ञान दिलं अर्जुनाला. त्याची लक्षणं सांगितली. आता शेवटचं अर्जुनाने कारण काय दिलं होतं युद्ध न करण्याचं? की कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, त्यावरचं जे मार्गदर्शन आहे ते आता आपल्याला आजच्या अध्यायामध्ये शिकून घ्यायचंय. आता आपण पुढची स्लाइड बघूया, जिथे आता आजच्या अध्यायाचं नाव आहे कर्मयोग. मी कसं म्हटलं तुम्हाला, योग म्हणजे काय? तर कृष्णांच्या बरोबर जोडलं जाणं.
आणि कर्मयोग म्हणजे कर्मांच्या द्वारे कृष्णांच्या बरोबर जोडलं जाणं. तेव्हाच आता कृष्णांच्या बरोबर जेव्हा जोडले जातो ना तेव्हा तो योग होतो. आता पुढे ज्ञान योग आहे, ध्यान योग आहे, भक्ती योग आहे. तर इथे कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं आहे हे महत्वाचं आहे. आता आजच्या अध्यायामध्ये ना अर्जुनाला काही प्रश्न पडलेले आहेत त्याबद्दल तो कृष्णांना विचारतो. तर पहिला प्रश्न तो विचारतो की मी त्याग करू की कर्म करू, मला स्पष्टपणे काहीतरी सांगा, एकच काहीतरी सांगा, म्हणून एकम वद असं म्हटलेलं आहे. दुसरा प्रश्न त्याला आहे की मी निष्काम कर्म करू की ज्ञानयोग करू. आता अर्जुनाला काय वाटतंय की मी सर्व कर्मांचा त्याग करेन, म्हणजे मी युद्ध न करता मी जंगलामध्ये जाईन, तिथे जाऊन मी ज्ञान संपादन करेन. पण कृष्ण त्याला इथे सांगतात की ज्ञानयोगापेक्षा निष्काम कर्मयोग हा अधिक श्रेष्ठ आहे. मग कर्मकांड ते कर्मयोग. आता दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्ण सकाम कर्माबद्दल बोललेत, म्हणजे कर्म केल्याने प्राप्त होणाऱ्या लाभाबद्दल किंवा जे कर्मफळ ज्याला म्हणतो त्याबद्दल कृष्ण बोललेले आहेत. तर आजच्या अध्यायामध्ये कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत कृष्ण अर्जुनाला घेऊन जाणार आहेत. तर जेव्हा अर्जुन युद्ध करण्यामध्ये मला काहीही आनंद नाही असं कारण देत होता युद्ध न करण्याचं, मग त्यावेळेला कृष्णांनी त्याला युद्ध करून मिळणारं फळ किंवा ज्याला आपण म्हणतो लाभ काय प्राप्त होईल हे त्याला समजावून सांगितलं. कृष्णांनी त्याला सांगितलं होतं बघा की तू युद्ध केलंस आणि जिंकलास युद्ध तर तुला राज्याची प्राप्ती होईल, सम्राट होशील तू. आणि युद्ध करताना जर का तू वीरगती प्राप्त झाली तरी तुला स्वर्गाची प्राप्ती होईल मृत्यूनंतर. म्हणजे युद्ध करण्यातच तुझा लाभ आहे हे त्याला समजवलं होतं. आता इथून पुढे कृष्ण अर्जुनाला ज्ञान देणार आहेत की तू माझ्यासाठी कर्म कर, म्हणजे कर्मयोग कर. आता चौथा चौथं कारण जे दिलं होतं अर्जुनाने युद्ध न करण्याचं, कौटुंबिक परंपरा नष्ट होतील असं तो म्हणाला होता. आणि तर त्यावेळेला कृष्ण अर्जुनाला समजावून सांगतात आता की तू जर का तुझं जे कर्तव्य आहे युद्ध करण्याचं ते तू केलंस तर कौटुंबिक परंपरा नष्ट होणार नाही. तू कोण आहेस? तू एक क्षत्रिय आहेस, कुरुवंशी राजपुत्र आहेस. आणि राजपुत्राचं उदाहरण हे सर्वांच्या समोर असतं, समाजातले सर्वजण तुझ्याकडे बघतायत, तर तू आपला आदर्श त्यांच्या समोर ठेवला पाहिजेस. तू जेव्हा आपलं कर्तव्य चोखपणे बजावशील तेव्हा समाजातले इतर लोकही तुझं उदाहरण समोर ठेवून तेही आपलं कर्तव्य करायला प्रेरित होतील. तर अशा प्रकारे तू एक आदर्श घालून देशील आणि युद्ध न करता मात्र निघून गेलास, रणांगण सोडून गेलास, तर इतरही लोक मग आपली कर्तव्य पार पाडणार नाहीत. आता पुढचा प्रश्न जो अर्जुनाला पडलेला आहे तो अर्जुन म्हणतोय की मला माझी कर्तव्य आता करायची आहेत, पण अशी कुठली गोष्ट आहे की जी मला माझ्या कर्तव्यांपासून दूर नेते, म्हणजे माझी कर्तव्य मी करू शकत नाही. सर्वात मोठा माझा शत्रू कोण आहे जो मला माझी कर्तव्य करण्यापासून थांबवतोय. तर याबद्दलही आपण आजच्या अध्यायामध्ये जाणून घेऊया. आता तुम्हाला ना स्क्रीनवरती एक चित्र दिसतंय बघा, त्याच्यामध्ये एक खांब आहे आणि त्या खांबावरती तीन दिशेने तीन बाण आहेत आणि काय लिहिलंय बरं त्यावरती की दिस वे, दॅट वे अँड द अदर वे. आता आपण हे वाचल्यावरती आपला पण गोंधळ उडेल की नेमकं कुठल्या दिशेने जायचं. आता अर्जुनाची हीच परिस्थिती झालेली आहे, त्याचाही गोंधळ उडालेला आहे. आता काल दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला कृष्णांनी आत्म्याबद्दलचं ज्ञान दिलंय आणि कृष्ण म्हणालेत की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत आणि या आत्म्याचा आकार किती सूक्ष्म असतो हेही कृष्णांनी सांगितलंय. आठवतंय का कोणाला तुमच्यापैकी आत्म्याचा आकार किती सूक्ष्म असतो? हरे कृष्ण. भागाच्या 10,000 एवढा सूक्ष्म. हा, केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग. श्वेताश्वतरोपनिषदामधून घेतलेली ही माहिती आहे. केशाग्र शतभागस्य म्हणजे केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग एवढा हा सूक्ष्म असतो आत्मा. आता अर्जुन काय विचार करतोय की कृष्ण म्हणाले मी शरीर नाही आणि मी आत्मा आहे आणि हा आत्म्याचा आकार किती आहे? केशाग्र शतभागस्य म्हणजे केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग एवढा हा लहान आत्मा आहे. तर ह्याला एवढं मोठं राज्य पाहिजे कशाला? बघा, प्रथम कृष्णांनी अर्जुनाला आत्म्याचे वेगवेगळे गुणधर्म सांगितलेले आहेत. तो नाश पावत नाही, हो ना, मग त्याला कोणी कापू शकत नाही, त्याला जाळू शकत नाही. त्यानंतर कृष्ण म्हणालेत की या भक्तीच्या मार्गामध्ये कुठलीही हानी नाही, हा, उलट थोड्याशा प्रगतीने पण मनुष्याचा फार मोठं भयापासून नुकसान होतो किंवा भयापासून रक्षण होतो, सॉरी. म्हणजे भक्तीमध्ये केलेले जे प्रयत्न असतात ना ते शाश्वत काळासाठी टिकतात. तर आता अर्जुनाने युद्ध न करण्याचं जे पहिलं कारण दिलेलं होतं की करुणा किंवा दया असं तो म्हणत होता. तो म्हणत होता हे जे माझे स्वजन आहेत, माझे नातेवाईक आहेत,
मी यांना मारू शकत नाही, हे सगळे माझे दयेचे पात्र आहेत. आणि यावरती मार्गदर्शन करताना कृष्णाने अर्जुनाला हे आत्म्याचं ज्ञान दिलं होतं. मग अर्जुनाने युद्ध न करण्याचं पुढचं कारण सांगितलं होतं की या युद्धामध्ये मला माझ्या स्वजनांची, नातेवाईकांची हत्या करावी लागेल, जे पाप आहे. त्यावरती कृष्णाने मार्गदर्शन करताना हे सांगितलं होतं की भक्तीमध्ये केलेलं, म्हणजे माझ्या सेवेत केलेलं कुठलंही कार्य असेल तर त्याच्यामध्ये पाप नाही. आता त्यामुळे अर्जुन गोंधळून जाऊन प्रश्न विचारतो आहे की तुम्ही प्रथम मला ज्ञान दिलं आणि आता म्हणतात की कर्म करू. मी नेमकं आता काय करू? आत्म्याचं मी ज्ञान घेऊन ज्ञानी होऊ की आता तुमच्या सेवेमध्ये कार्य करू? बघा आता अर्जुनाला ना त्याने युद्ध करावं अर्जुनाने, म्हणून कृष्ण त्याला सतत प्रेरित करतायत, प्रोत्साहन देतायत. पण अर्जुनाला काय वाटतंय की कृष्णांच्या सेवेमध्ये म्हणजे भक्तीमध्ये कर्म करण्याची गरज नसते. त्याने एक असा समज बनवलाय आपला. म्हणून तो कृष्णांना काय म्हणतो की एकम वध, मला एक काहीतरी सांगा की मी भक्ती करू की युद्ध करू. अर्जुनाचा असा समज झालेला आहे की कृष्णांची सेवा म्हणजे भक्तीमध्ये केलेल्या कार्यामध्ये आपल्याला कुठलीही कर्तव्य करायची गरज नसते. सर्व काही कर्म सोडून म्हणजे कर्म संन्यास घेऊन आपण भक्ती करू शकतो. आता हा चुकीचा समज आहे. तर युद्ध कसं आहे, एक सकाम कर्म म्हणतो ना, पण युद्ध कशासाठी लढलं जातं? राज्य प्राप्तीच्या हेतूने केलं जातं, संपत्ती प्राप्तीच्या, सत्ता प्राप्तीच्या हेतूने केलं जातं. म्हणून अर्जुन विचारतोय की तुम्ही मला हे सकाम कर्म करायला का सांगत आहात? कारण त्याला काय वाटतंय की कुठेही भक्तीमध्ये कर्म करण्याची आवश्यकता नसते. तर कृष्ण आता त्याला ज्ञान देतील की भक्तीद्वारे सर्व कर्म ही कर्म योगात आपण कशी बदलू शकतो. तर ही पार्श्वभूमी, इथून पुढे आता आपण हा कर्मयोग शिकणार आहोत. आता पहिला श्लोक आहे हा. योजना माताजी श्लोक वाचता आणि त्यानंतर संजना माताजी अनुवाद वाचतील. हरे कृष्ण. योजना माताजी. सॉरी माताजी, मी अनम्यूट हा नव्हते झाले. हा हा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारस्य उच्यते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. कर्मेंद्रिय संयमित करू नये. ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे ना स्लाइड मध्ये या चित्रामध्ये एक व्यक्ती तुम्हाला दिसतीये. त्याची वेशभूषा, केशभूषा आपण बघितली तर आपल्याला तो साधूच वाटतोय. पण त्याचबरोबर आपण बारकाईने बघितलं तर त्याच्या हातामध्ये आपल्याला सिगरेट दिसतीये. तर मग आता हे चित्र आपण असं बघितल्यावरती आपल्याला वाटतंय की काहीतरी हा दांभिक साधू असावा, ढोंगी असावा. म्हणजे वेशभूषा, केशभूषा तर संन्यासासारखी आहे, मात्र मनामध्ये अजूनही त्याच्या भौतिकतेचे विचार आहेत. तेव्हा ज्यावेळेला हे असं चित्र दिसतं ना आपल्याला की दोन्हीमध्ये काहीतरी फरक आहे, तेव्हा त्याला मिथ्याचार असं म्हटलं जातं. तर इथे कृष्ण अर्जुनाला हेच समजवतायत की अर्जुना, तू म्हणतोयस की मी आता जंगलामध्ये जाईन, ज्ञान संपादन करेन, आणि तू असंही म्हणतोयस की जंगलामध्ये जाऊन तुझ्याकडून काही दुष्कर्म होणार नाही. पण लक्षात घे, जिथे तू जाशील तिथे तुझं मन तुझ्या बरोबर जाईल. तुझा हा जो क्षत्रिय स्वभाव आहे ना, हा तुझ्या बरोबर असेल आणि त्याप्रमाणे तुझ्या इच्छा असतील आणि तसाच तू वागशील. तर जरी जंगलात राहिला तरीही तसाच वागशील. म्हणजे क्षत्रिय स्वभाव तू दूर करू शकणार नाहीस. म्हणजे आता जो व्यक्ती आता इंद्रियांना संयमित करतो, इथे शब्द आहे बघा श्लोकामध्ये, कर्मेंद्रिय आणि संयम्य, पण त्याचे मन मात्र इंद्रिय विषयांचं चिंतन करत आहे. य आस्ते मनसा स्मरण म्हटलेलं आहे. तर म्हणजे मनामध्ये त्याच्या भौतिक उपभोगांचाच विचार सुरू असेल तर मग त्याला मिथ्याचार असं उच्चते. मिथ्याचार म्हटलंय. जसा हा व्यक्ती आता बाहेरून आपल्याला कसा वाटतोय, साधू संन्यासी असल्यासारखा वाटतोय, भौतिक विषयांचा त्याग केल्यासारखा दिसतोय, पण त्याच्या मनामध्ये मात्र अजून भौतिक विषयांचं चिंतन तो करतोय. जसं आपण नेहमीच्या ह्याच्यातलं उदाहरण घ्यायचं असेल तर बघा, एक लहान मुलं असतात, त्यांना संध्याकाळी मित्रांच्या बरोबर खेळायला खूप आवडतं, पण आईला अभ्यासाचं महत्व असतं. मग आई त्याला आणून बसवते टेबलवरती, कर अभ्यास. आता हा काय करतो, वही किंवा पुस्तक आपल्या डोळ्यासमोर धरून तो वाचण्याचं दाखवतोय, वरवर तो अभ्यास करतो, पण बाहेरून मित्रांचे आवाज येत आहेत, त्याला हाक मारता येते, त्यामुळे त्याचं काय अभ्यासामध्ये लक्ष लागत नसतं. तर इथे हे कृष्ण काय सांगतायत की ज्याची हृदय शुद्धी झालेली नाही त्याने संन्यास घेतला तर ते योग्य नाही, असत नाही. कृष्ण अर्जुनाला समजवतात की तू जंगलात जरी गेलास तरी आता तुझा क्षत्रिय स्वभाव तुझ्या बरोबर राहणार आहे, तू क्षत्रिय आहेस आणि जंगलामध्ये जाऊन ब्राह्मणाचं कार्य जे आहे ज्ञान संपादन करायचं ते तू करायला बघतोय, जे योग्य होणार नाही, तो मिथ्याचार होईल.
तर कोणी आता संन्याशाचा वेश घेतला, तसे कपडे घातले, तसाच केशभूषा केली म्हणून त्याला संन्यासी म्हणता येणार नाही, कारण त्याची अजून आंतरिक चित्तशुद्धी झालेली नाही. जसा आता व्यक्ती इथे आपल्याला सिगरेट ओढताना दाखवलाय, चित्तशुद्धी झालेली नाही, भौतिक इच्छाच मनामध्ये आहे, म्हणूनच तो अशा प्रकारे नशा करतोय. तर या श्लोकावरून आपल्याला बोध काय घ्यायचा आहे की आपण मिथ्याचारी असू नये. आता आपण गृहस्थाश्रमी आहोत, मग गृहस्थ असू, गृहिणी असू, विद्यार्थी असू किंवा निवृत्त जीवन जगत असू, आपण आपली त्या त्या स्टेजच्या लाईफला काहीतरी कर्तव्य असतात ती आपल्याला केली पाहिजेत, आणि ती केल्यानेच, ती करत असतानाच आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने आपली यथावकाश आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. म्हणजे कृष्ण भावनेचा स्वीकार करायचा, कृष्णांची भक्ती करायची आहे म्हणून कर्तव्य त्यागायची नाहीयेत, तर भक्ती करत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, आणि हे असं केल्यानेच आपली चित्तशुद्धी होईल हळूहळू. मिथ्याचार म्हणजे काय? ढोंग करणं आहे, देखावा करणं, जसा चित्रातला साधू करतोय ते बरोबर नाही. तर बघा इथे आपल्याला हे काय सांगितलंय की म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतात की आत्म्याच्या आनंदासाठी तुम्हाला माझ्याशी जोडून घ्यावं लागेल, कारण आपला हा आत्मा जो आहे ना, हा कृष्णांचा पासून आलेला आहे, कृष्णांचा हा अंश आहे. आता जसा सामान्य मनुष्य आहे बघा, कोणी त्याला आनंद कशामध्ये असतो? त्याला चांगलं खाणं खायला आवडतो, चांगली वस्त्र घालायला आवडतात, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कुटुंबाच्या बरोबर त्याला जायला आवडतो. सर्वसामान्य माणसं हे असं करतात. पण आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या सर्व शरीराच्या संबंधित गोष्टी आहे. या कितीही प्रमाणात जरी केल्या तरी त्याचा आनंद आत्म्याला मिळू शकत नाही. म्हणून कृष्ण सांगतात की तुम्हाला आत्म्याचा आनंद हवा असेल ना, तर तुम्हाला माझ्याशी जोडून घ्यावं लागेल. पण हे कसं करायला हवं? तर सदाचारी बनून करायला हवं. माझी भक्ती करा, तुम्ही जी कर्म करत असाल ती माझ्याबरोबर जोडा, म्हणजे कर्मयोग करा जो कर्मसन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. तर कर्मसन्यास म्हणजे काय? तर सर्व कर्म सोडून बसणं, कर्मांचा त्याग करणं. आता आपण विचार करूया, हे आपल्याला शक्य आहे का? एकही क्षण आपण कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही बघा. श्वास घेणं हे पण एक कर्म आहे. शरीराच्या मूलभूत गरजा असतात आपल्याला तहान लागते, भूक लागते, झोप येते, ही सर्व पण कर्मच आहेत. म्हणजे कर्मसन्यास आपल्यापैकी कोणीच करू शकत नाही. त्यामुळे आपली जी काही निर्धारित कर्म असतील ती आपल्याला करायला हवीत, आणि ती करत असतानाच, या सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत असतानाच आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घ्यायला हवं. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला ना या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये सांगतात की जोपर्यंत व्यक्तीची हृदयशुद्धी झालेली नाही ना, तोपर्यंत त्याने संन्यास ग्रहण करू नये. कारण हृदयशुद्धी झालेली नसेल तर मनामध्ये इंद्रिय उपभोगांचे विचार असतील, आणि त्यामुळे मग आध्यात्मिक प्रगती त्या व्यक्तीची होऊ शकणार नाही. आता कृष्ण भक्ती कशी आहे की ती करण्यासाठी आधीच हृदयशुद्धी होण्याची गरज नाही बघा. भक्ती करता करता मनुष्य हळूहळू चित्तशुद्धी करू शकतो, त्याची हृदयशुद्धी होऊ शकते. जसं आता एखादा आजारी मनुष्य असेल, तो कसा औषध घेता घेता बरा होतो, तसंच कृष्ण भक्ती करत असतानाच मनातील अशुद्धता ज्या असतात ना, त्या जाऊ लागतात आणि हृदयशुद्धी होते. भक्ती करण्याच्यासाठी कर्माचा त्याग करण्याची आवश्यकता नाही, कर्मसन्यास योग्य नाही. तर जे आपण कर्म करतो ते कृष्णांच्या बरोबर आपल्याला जोडणं मात्र आवश्यक आहे, कर्मयोग करणं आवश्यक आहे, जो श्रेष्ठ म्हटलाय कृष्णांनी. तर आता हा जो 6वा श्लोक आपण शिकलो, ह्याच्यातून काय बोध घेतला? आता आपण मिथ्याचारी असू नये. आता आपण जसं म्हटलं की आपण गृहस्थाश्रमी असू, मग आपण गृहिणी असू, गृहस्थ असू, विद्यार्थी दशेत असू किंवा निवृत्त जीवन जगत असू, आपली ती जी कर्तव्य आहेत त्या स्टेजची, ती आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्या जबाबदाऱ्या आपल्याला आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे, आणि त्या करत असतानाच कृष्णांच्या भक्तीमध्ये आपल्याला जोडून घेतलं पाहिजे, ज्याने आपल्या ह्या अशुद्धता आता ज्या आहेत आपल्यामध्ये कमी होतील आणि क्रमशः आध्यात्मिक प्राप्तीही आपण करू शकू. आपण आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य ही सोडू नयेत कृष्ण भक्ती करताना, हे महत्वाचं आहे. बऱ्याच लोकांचा असा हा गैरसमज असतो बघा की भगवद्गीतेचा उपदेश स्वीकारायचा म्हणजे सगळी कर्तव्य सोडून द्यावी लागतात. हा गैरसमज का झालेला आहे? कारण त्यांनी व्यवस्थितपणे भगवद्गीतेचं अध्ययन केलेलं नाहीये, नीटपणे भगवद्गीता समजून घेतली नाहीये. आता या श्लोकात पण आणि भगवद्गीतेच्या पुढे येणाऱ्या अनेक अध्यायांमध्ये कृष्ण अर्जुनाला त्याचं क्षत्रिय म्हणून जे कर्तव्य आहे ना, ते बजावण्यासाठी प्रवृत्त करताहेत. अर्जुनच कर्तव्य करण्यापासून मागे हटतोय. तोच म्हणतोय की मी जंगलामध्ये जाईन, मी ज्ञान संपादन करेन, पण मी युद्ध करणार नाही. पण कृष्ण मात्र सदैव त्याला युद्ध करण्यासाठी, म्हणजे कर्तव्य बजावण्यासाठीच प्रेरित करतायत. हे लक्षात घेऊया आपण. भगवद्गीतेचा संदेश आपण कधी व्यवस्थितपणे आचरण करू शकतो? ज्याला आपण
भगवद्गीतेचा जो उपदेश आहे ना तो नीटपणे समजून घेणं हे पण खूप आवश्यक आहे. आता अर्जुन क्षत्रिय आहे म्हणून त्याच्यासाठी युद्ध लढणं हे त्याचं कार्य होतं. आपली कर्तव्य वेगळी आहेत ती आपण केली पाहिजेत, हे महत्वाचं आहे. जसं आता ट्रेन असते बघा, ती 2 रुळांवरती ना समांतर धावते तेव्हा आपल्या गंतव्यापर्यंत पोहोचते. तसंच मनुष्याने आपली नियत कर्तव्य आणि कृष्ण भक्ती ही दोन्ही करणं आवश्यक आहे आध्यात्मिक प्रगती साध्य करायची असेल तर. कर्तव्यांचा त्याग करून कृष्ण भक्ती करणं हा मिथ्याचार होईल, कारण अजून हृदय शुद्धी झालेली नाहीये. आता हे शुद्ध कसं होईल? आपल्यातल्या हृदयामधल्या ज्या अशुद्धता आहेत या शुद्ध कधी होतील? ज्यावेळेला नियत कर्तव्य हे कृष्ण भक्तीच्या बरोबर एकत्रितपणे आपण करू तेव्हाच होईल. सदाचार आपण जर का सदाचाराने राहिलो, भक्तीच्या नियमांचं पालन केलं तर तेव्हाच हे साध्य होईल. आता पुढचं बघू आपण. आता इथे बघा एक गोष्ट आलेली आहे, भरत महाराजांची गोष्ट आहे ही. तर भागवतमच्या श्रीमद भागवतमच्या 5व्या स्कंदात आलेली ही गोष्ट आहे. तर भरत महाराज हे क्षत्रिय राजा होते आणि अत्यंत कर्तव्यनिष्ठ असे हे राजा होते. आणि त्यांच्याच नावावरून आपल्या देशाला जे भारत नाव पडलेलं आहे ते या भरत महाराजांमुळे पडलेलं आहे. तर प्रजेवरती त्यांचं खूप प्रेम होतं आणि विशेष गोष्ट म्हणजे हे एक श्रेष्ठ असे कृष्ण भक्त पण होते. आता राजाची जी कर्तव्य असतात राज्यावरती तो शासन करतो आणि हे सगळं करत असताना त्यांना भक्ती करायला तेवढा पुरेसा वेळ मिळत नसे. आणि त्यामुळे मग ते काय ठरवतात की राज्याचा त्याग करून आता एकांतामध्ये जंगलामध्ये जायचं आणि तिथे राहून भक्ती करायची. आता जशी त्यांची मुलं मोठी होतात त्यांना ते राज्यकारभार करायला शिकवतात आणि मग आपल्या पत्नी मुलांची परवानगी घेऊन ते आता भक्ती करण्यासाठी जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये एक कुटी बांधून ते राहू लागतात आणि एक दिवस कसलाचा मोठा आवाज येतो म्हणून ते बघू लागतात त्या वाकून बाहेर. तर त्यांना दिसतं की एक हरिणी पळत असते आणि तिच्या मागे वाघ लागलेला असतो. आपला जीव वाचवण्यासाठी ती पळत असते. तर समोरच एक नदी असते आणि जीव वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये ही हरिणी आता त्या नदीमध्ये उडी घेते. तर या वाघ बघतो की या हरिणीने तर नदीमध्ये उडी घेतलीये, तर तो माघारी फिरतो. वाघ निघून गेल्यानंतर आता भरत महाराज आपल्या कुटीमधून बाहेर पडतात आणि नदीकडे जाऊन बघतात. तर त्यांच्या लक्षात येतं की ही हरिणी तर त्यांना दिसत नाही, पण एक तिने जेव्हा ती उडी मारते पाण्यामध्ये तर त्यावेळेला एका पिल्लाला तिने जन्म दिलेला असतो आणि ते छोटंसं पिल्लू तिथे काठावरती त्यांना सापडतं. तर ते पिल्लू घेऊन आता हरणाचं ते बाहेर येतात. तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसत असेल बघा, वाचवतात त्या पिल्लाला. आता लहान आई विना ते पिल्लू असतं त्याचे काळजी घेऊ लागतात. ते हळूहळू पिल्लू मोठं होतं. पण भरत महाराज मात्र जे काही आता ते आले कशाला होते इथे जंगलामध्ये? भक्ती करण्यासाठी आले होते. पण तरी या पिल्लाची काळजी घेत असल्यामुळे सतत आता त्यांचं लक्ष या पिल्लावरच असतं. कुठे होम हवन जरी करत असले तरी लक्ष मात्र या पिल्लावरच त्यांचं असतं. आता जसं असं पिल्लू मोठं होऊ लागतं तसं ते गवत चरत जरा लांब लांब जाऊ लागतं, पण भरत महाराजांचं लक्ष मात्र त्यांच्या साधनेमध्ये राहत नाही. सारखी त्या हरणाची काळजी त्यांना लागलेली असते. क्षत्रिय राजे होते त्यामुळे क्षत्रियाचं स्वभावच असतो की केवळ प्रजेचंच नाही तर प्रजेमध्ये पशु पक्षी जे असतील त्यांचंही रक्षण करायचं. त्यामुळे त्या भक्तीकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. आता यथावकाश हे हरणाचं पिल्लू मोठं होतं आणि एक दिवस ते असंच चरता चरता लांब निघून जातं. संध्याकाळ झाली, सूर्यास्त झाला तरी ते परत येत नाही. आता इथे कालांतराने हे भरत महाराजही वृद्ध झालेले असतात आणि त्यांना आता हे पिल्लू जेव्हा पिल्लू म्हणायचं नाही आता हरिणच म्हणायचं, त्याला ते परत येत नाही. तर तेव्हा ते काळजी करू लागतात त्या हरणाचं. हरिण आलं नाही परत म्हणून त्याच्या शोधार्थ निघतात आणि कुठेतरी त्यांचा पाय कड्यावरून घसरतो. ते खाली पडतात आणि त्यांचा देहाचा अंत होतो. आता देहत्याग करण्याच्या वेळेला ह्यांच्या मनामध्ये विचार कुठले असतात? या हरणाचीच त्यांना काळजी असते. आता इथे पुढची कथा ऐकण्याच्या आधी प्रथम आपण या कथेतून बोध काय घ्यायचा आहे ना हा समजावून घेऊया. आता कृष्ण आपल्याला काय सांगतायत इथे की तुमची कर्तव्य तुम्ही जिथे आहात तिथे राहूनच पार पाडा आणि ती कर्तव्य करताना तुम्ही माझ्या बरोबर जोडून घ्या. म्हणून अर्जुनाला कृष्ण काय समजावतात की तू जंगलात जाऊ नकोस अर्जुना, कारण ज्ञान संपादन करायला तू जंगलामध्ये गेलास तरी तू तुझ्या मनाचं काय करशील, क्षत्रिय स्वभावाचं काय करशील? तो तुला स्वस्थ बसू देणार नाही. तुझा क्षत्रिय स्वभाव युद्धातून तू पळून गेलेला आहेस असंच समाज म्हणेल आणि तुझी निंदा करेल.
थट्टा करेल जे तुला सहन होणार नाही. असं कोणीच म्हणणार नाहीये की अर्जुनाने ज्ञान संपादन करण्यासाठी रणांगणातून माघार घेतली. उलट सर्वजण असंच म्हणतील की त्याने घाबरून युद्धामधून पलायन केलं. तर त्यामुळे तुझं लक्ष लागणार नाही, जो मिथ्याचार होईल मग. आणि म्हणून कृष्णांनी त्याला सांगितलं की तुला युद्ध करणं, तुझा क्षत्रिय धर्माप्रमाणे तुझं जे काही कर्तव्य आहे ते तुला करणं आवश्यक आहे. आता हे जे भरत महाराज होते, आपण समजून घेतलं की त्यांनी हरणाच्या काळजीमध्ये देहत्याग केला होता. पण बघा भगवंतांची कृपा कशी असते की जरी त्यांना हरणाचा जन्म मिळाला तरी मागील जन्मामध्ये त्यांनी जे काही कृष्ण भक्ती केलेली होती त्यामुळे कृष्णांची कृपा राहिली त्यांच्यावर आणि त्या जन्माचं स्मरण त्यांना राहिलं. पश्चाताप त्यांनी जी काही चूक झाली त्याचा पश्चाताप त्यांना करायचा होता. आता हे हरिण म्हणून जरी जन्म मिळाला असला तरी एका आश्रमाजवळ आता हे हरिण राहू लागलं. ते हिरव्या चाऱ्यावरती आसक्ती होऊ नये म्हणून सुकी पानं इत्यादी खाऊन ते राहिलं. आश्रमाच्या जवळच असल्याने हरिनाम त्यांच्या कानावरती पडत असे, कधी प्रसादही त्याला मिळत असे. असं करता करता तो हरणाचा जन्म निघून गेला. आणि मग त्याच्या पुढच्या जन्मी मनुष्य जन्म मिळाला. त्यावेळेला ते जड भरत या नावाने ओळखले गेले आणि या जन्मानंतर म्हणजे मृत्यूनंतर त्यांना मग भगवत प्राप्ती झाली. तर या कथेवरून आपल्याला हेच समजून घ्यायचंय की आपली इंद्रिय, मन हे खूप बलवान असतात. मग एखाद्याला वाटलं की मी अगदी माझी इंद्रिय संयमित ठेवलेली आहेत, पण असं होत नाही, कारण मायेचा प्रभाव हा अतिशय तीव्र असतो. आणि आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की कलियुगामध्ये कोणीही मनुष्य संन्यास घेऊ शकत नाही. म्हणजे कलियुगातल्या माणसाला आपली इंद्रिय किंवा मन संयमित करणं हे सोपं नाहीये. तर हे कशा प्रकारे संयमित करून घेऊ शकतो आपण? तर आपल्याला गुरूंच्या बरोबर सान्निध्य ठेवलं पाहिजे. गुरु, साधू आणि शास्त्र या 3 गोष्टींबरोबर जोडून घेतल्याने मात्र आपण हे संयमन करू शकतो इंद्रियांचं. तर आता हे भरत महाराज जे होते ते अतिशय श्रेष्ठ असे भक्त होते कृष्णाचे. आणि कृष्णांची जी काही भक्ती सेवा त्यांनी केलेली होती ती कृष्णांनी जपून ठेवली बघा. हरणाचा जन्म जरी मिळाला तरी गत जन्मात केलेल्या गोष्टीची त्यांना स्मृती होती. त्यामुळे असं हरण बघा जे आता हिरवा चारा खात नाही किंवा आश्रमाच्या जवळ जाऊन राहतं वगैरे, असं हरण आपण कधी बघत नाही. तर ही कृष्णांनी केलेली व्यवस्था होती म्हणूया. कालच्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये जो श्लोक होता ना, दुसऱ्या अध्यायातला 40वा श्लोक, नेहा विक्रमण नाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे भक्तीमध्ये केलेल्या कार्यामध्ये किंवा कृष्ण सेवेच्या केलेल्या कुठल्याही प्रयत्नामध्ये कसलीही हानी नसते. अगदी छोट्यात छोटी सेवा पण ही अतिशय मौल्यवान असते आणि शाश्वत असते. मुख्य म्हणजे काय की आता बघा, एक शरीर सोडून प्रत्येक जणाला मृत्यू आहेच. म्हणजे या शरीरात त्याने कृष्णाची जी काही सेवा केलेली असेल, या शरीराचा त्याग करून व्यक्ती जेव्हा दुसरं शरीर जरी घेतो, म्हणजे ती आत्म्याची शुद्धी जी आधीच्या जन्मात झालेली असते कृष्णांची सेवा करून, ती शुद्धी आत्म्याच्या बरोबर तशीच राहते आणि त्या पुढे प्रक्रिया मग शुद्धीकरणाची पुढच्या जन्मामध्ये सुरू होते. तर हे खूप महत्वाचं लक्षात ठेवूया आपण की कृष्णांची जी काही सेवा आपण करू, की अगदी छोट्यात छोटी सेवा असेल आणि कालांतराने ती व्यक्ती विसरून गेली की मी काही कृष्णांच्यासाठी केलं होतं किंवा मायेच्या प्रभावामुळे त्याचं अधपतन झालं त्या व्यक्तीचं, तरी त्याने केलेली सेवा कृष्ण लक्षात ठेवतात. आपण विसरलो तरी कृष्ण स्मरणात ठेवतात. हे आपल्याला समजलं पाहिजे. आता पुढचं बघूया. हा 7वा श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यस्त्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे या कृष्ण. उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजेच कृष्ण भावना भावित प्रारंभ करत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या कथेद्वारे पण आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं हे का महत्वाचं आहे हे आपल्याला समजतं. आता भरत महाराजांची कथा आपण पाहिली आणि इथे जी कथा आहे ना, ही राजा रुद्र प्रताप यांची आहे. आता हे जे राजा आहे हे जगन्नाथपुरी ओरिसा मधले राजा असतात आणि तेही कृष्ण भक्त असतात. तर एकदा या राजाला समजतं की चैतन्य महाप्रभू तिथे वास्तव्याला आहे जगन्नाथपुरीमध्ये आणि
चैतन्य महाप्रभूंना भेटायचं, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचे अशी या राजाला खूप इच्छा असते. तर चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचा अवतार होते. गौडीय वैष्णव परंपरेची सुरुवात त्यांनी केली आणि या कलियुगामध्ये हा जो भवसागर म्हणतात ना, हा पार करण्यासाठी जो हरे कृष्ण महामंत्रचं म्हणतात तसं एक आपल्याला त्यांनी सांगितलं की हा मार्ग आहे, हे केल्याने तुम्हाला या कलियुगातून तुम्ही पार होऊ शकता. कृष्ण प्रेम प्राप्त करणं हे मनुष्य जीवनाचं ध्येय आहे असं आपल्याला त्यांनी शिकवलं आणि हे गाठण्यासाठी, हे ध्येय गाठण्यासाठी हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं हे आवश्यक आहे हे आपल्याला सांगितलं. मुख्य म्हणजे काय, कृष्ण प्रेम प्राप्त करण्यासाठी बघा कोणीही प्राप्त करू शकतं. हरे कृष्ण महामंत्राचं जे संकीर्तन आहे, हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे, हा स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, धनी करू शकतो, निर्धन करू शकतो, कुठल्याही कुळातला, मग तो उच्च कुळातला असेल, नीच कुळातला असेल, कोणीही प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करून कृष्ण प्रेम प्राप्त करू शकतो. तर अशा चैतन्य महाप्रभूंना भेटण्यासाठी या राजाची खूप इच्छा होती त्यांचे आशीर्वाद प्राप्त करावे म्हणून. आता राजाने काय केलं, आपले काही सेवक तिथे चैतन्य महाप्रभूंकडे पाठवले आणि आपली भेटण्याची इच्छा आहे असं त्यांना सांगितलं. तर चैतन्य महाप्रभूंनी विचारणा केली की तुम्ही कुठून आलेला आहात. तर जेव्हा त्यांना समजलं की हे राजाचे सेवक आहेत, तर तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की मी संन्यास धर्माचं अतिशय कठोरपणे पालन करतो आणि त्यामुळे मी राजाची भेट घेऊ शकणार नाही. आता सेवक परत आले राजाकडे, सगळं घडलेला प्रसंग सांगितला, पण राजाची इच्छा तर प्रबळ होती चैतन्य महाप्रभूंकडून आशीर्वाद घेण्याची. हरे कृष्ण, सगळ्यांनी आपला माईक जरा म्यूट ठेवा. तर आता राजाने काय ठरवलं की आपण स्वतः जाऊन चैतन्य महाप्रभूंच्या सेवकांना भेटूया, शिष्यांना भेटूया आणि बघू काही प्रयत्न करून काही होतं का. त्याप्रमाणे आता राजा तिथे गेला आणि चैतन्य महाप्रभूंच्या सेवकांनी सांगितलं की त्यांनी तुम्हाला सांगितलंय की ते तुमची भेट घेऊ शकणार नाहीत, पण कसं आहे की आता रथयात्रा येते आणि या रथयात्रेमध्ये चैतन्य महाप्रभू सहभागी होतात, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी चैतन्य महाप्रभूंचं तुम्ही दर्शन करू शकाल. आता हा ओरिसाचा म्हणजे जगन्नाथपुरीचा राजाच होता रुद्रप्रताप. तर त्याला अतिशय आनंद झाला, कारण राजा असल्यामुळे या सर्व रथयात्रेचं आयोजन तोच करत असे आणि कृष्ण भक्तही होता, त्यामुळे हा जो रथ ज्या रस्त्यावरती जातो चालतो त्या रस्त्याचं स्वच्छता करण्याची, झाडण्याची सेवा त्याने घेतली. आणि मग त्या हरे कृष्ण, जरा प्लीज आपल्या माईकची काळजी घ्या सर्वांनी. हा, तर मग ज्या वेळेला राजा सेवा करत होता, रस्ता साफ करण्याची, चैतन्य महाप्रभूंनी बघितलं की हा राजा आहे आणि त्याचबरोबर अत्यंत मनापासून असं तो कृष्णांची सेवाही करतोय, तर त्यांना लक्षात आलं, प्रसन्न झाले ते आणि स्वतःहून त्यांनी मग राजा रुद्रप्रतापची भेट घ्यायला पुढे गेले. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारे कृष्ण कृपा करतात. जेव्हा आपण आपली कर्तव्य व्यवस्थित करतो ना, ते बघून कृष्ण आपल्यावरती कृपा करतात. आपण मिथ्याचारी असू नये. आपण जे शिकून घेतलो ना की आपल्याला सदाचार पालन केला पाहिजे, गुरु साधू आणि शास्त्र यांच्या बरोबर जोडून घेऊन आपल्याला आपलं जीवन जगलं पाहिजे. इंद्रियांना संयमित करण्यासाठी हा सगळ्यात चांगला मार्ग आहे, उत्तम मार्ग आहे म्हणजे. आणि इंद्रिय संयमनाच्या प्रयत्नांना इथे महत्व दिलेलं आहे. म्हणजे एखादा आता भक्त आहे, आपण म्हणतो कलियुगामध्ये मायेचा प्रभाव खूप आहे, आता एखादा भक्त अशा प्रकारे इंद्रिय संयमन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असेल ना, तर तो मिथ्याचारी व्यक्तीपेक्षा अधिक श्रेष्ठ समजला जातो. जसं आता सांसारिक कर्तव्य सांभाळत एखादा व्यक्ती शास्त्रात सांगितल्याप्रमाणे संयमित जीवन जर का जगत असेल, तर तो आध्यात्मिक प्रगती निश्चित करू शकतो आणि तो एखाद्या ढोंगी, पाखंडी अशा व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ असतो असं म्हटलेलं आहे. आता पुढचा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्म बंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, आपण निष्काम कर्माबद्दल समजून घेतोय. निष्काम कर्म म्हणजे काय, आपण प्रथम कर्म म्हणजे काय ते समजून घेतलं की कर्म केल्यानंतर काहीतरी त्याची प्रतिक्रिया प्राप्त होते
आणि ही प्रतिक्रिया किंवा कर्मातून मिळणारे जे लाभ असतात ना, त्याच्याकडे आपलं आकर्षण असतं आणि त्यामुळेच आपण कर्मबंधनामध्ये बद्ध होतो. तर आता आपल्याला कर्म तर करायची आहेत, कारण आपण कर्म केल्याशिवाय तर राहू शकत नाही, हेही समजून घेतलं. मग कर्म तर करायची आहेत, पण या कर्माच्या पासून जी प्रतिक्रिया असते किंवा जो लाभ प्राप्त होतात त्याच्याकडचं जे आपलं आकर्षण आहे ते जर का कमी करायचं असेल, कर्माच्या फळाची आसक्ती आपल्याला ठेवायची नसेल, तर काय केलं पाहिजे? तर ते आता आपल्याला या श्लोकामध्ये समजतंय. तर कर्मयोग केला पाहिजे. कर्मयोग केल्याने हे साध्य होतं. कर्मयोग म्हणजे काय? कृष्णांच्या बरोबर आपल्याला जोडून घेतलं पाहिजे. तर बघा, पाप आणि पुण्य ही दोन्हीही मनुष्याला बद्ध करतात. पाप आणि पुण्य ही दोन्ही काय म्हटली जातात? कर्माच्या प्रतिक्रिया म्हटली जाते. प्रतिक्रिया म्हणजे कर्माची फळं म्हटली जातात आणि ती भोगण्यासाठी आपल्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. मग हा पुनर्जन्म जेव्हा आपल्याला मिळतो, म्हणजे पुढचं शरीर मिळतं, ही आपली जी काही कर्म आत्ताच्या जन्मामध्ये राहिलेली आहेत, आपली इच्छा कशी राहिलेली आहे, त्यानुसार आता पुढचा जन्म ठरत असतो. मग तो माणसाचं शरीर आपल्याला मिळेल, कुठल्या प्राण्याचं मिळेल, पक्षाचं मिळेल, कृमी, कीटक, वृक्ष, अनेक योनी आहेत, असं कुठलंही मिळू शकेल. हे आपली कर्म आणि आपली इच्छा कशी आहे त्यानुसार हे ठरत असतं. आता एखाद्या व्यक्तीने समजा खूप चांगली कर्म केलेली असतील, म्हणजे पुण्य प्राप्ती केलेली असेल, आता पुण्य कर्माचं फळ म्हणून त्याला मृत्यूनंतर स्वर्गलोकाची प्राप्ती होऊ शकते. पण स्वर्गलोकामध्ये तो कायमस्वरूपी राहू शकतो का? नाही. पुण्याचा संचय त्याचा क्षीण झाला की परत त्याला पृथ्वीवर पाठवलं जाईल. मग आता इथे कृष्ण काय सांगतायत की कशा प्रकारे कर्मयोग केला पाहिजे, म्हणजे ही बंधनं, कर्माची प्रतिक्रिया जर का आपल्याला टाळायची असेल तर कर्मयोग कसा करायला पाहिजे, तर कृष्ण इथे समजवतात या श्लोकामध्ये की आपल्याला कृष्णांच्या प्रित्यर्थ किंवा श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ कर्म केली पाहिजेत. यज्ञार्थात कर्मणो म्हटलंय बघा. यज्ञार्थात कर्मणो म्हणजे काय, की श्री विष्णूंच्या किंवा कृष्णांच्या प्रित्यर्थ कर्म केली पाहिजेत. म्हणजे आता अन्नदान, आपण एक उदाहरण घेऊया. कोणी व्यक्ती नियमितपणे अन्नदान करत असेल, मग आता त्याने अन्नदान कशा प्रकारे केलं पाहिजे, तर प्रथम त्याने अन्न हे कृष्णांना अर्पण केलं पाहिजे आणि मग प्रसाद सगळ्यांना तो वाटला पाहिजे. म्हणजे आता कार्य तेच आहे, पण आता हेच कार्य आपण भगवंतांच्या बरोबर जोडून घेतल्याने अशाच प्रकारे आपण सगळं कार्य जोडू शकतो. म्हणजे आपण कर्मयोग करू शकतो. इथे सोडायचं काहीच नाही आपल्याला सांगितलं. जी पण कार्य आपण करतो ती कृष्णांच्या बरोबर, श्री विष्णूंच्या बरोबर जोडून घेतलेली आहेत. तर त्यामुळे अशा प्रकारे सकाम कर्माला आपण निष्काम कर्मामध्ये बदललं. सकाम कर्म म्हणजे काय? फळप्राप्तीची जी इच्छा आपण धरतो त्या फळप्राप्तीमुळे आपल्याला ते कर्मबंधन लागू पडतं, जी आपल्याला अडकवतात, ज्यामुळे आपल्याला जन्ममृत्यूच्या अनेक वेळेला जन्म घ्यावा लागतो, परत मृत्यू होतो, परत जन्म, त्या चक्रातच आपण फिरत राहतो. पण निष्काम कर्म म्हणजे आपण काय समजून घेतलं की फळाची अपेक्षा न धरता कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कर्म, त्यांना अर्पण केलेलं कर्म, त्यामुळे आपण कर्मबंधनात अडकत नाही. आता इथे म्हटलेलं आहे बघा, यज्ञ हा शब्द आलेला आहे. हा, यज्ञार्थात कर्मणो, श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ यज्ञ केले पाहिजेत. आता यज्ञ, तुम्ही कुठल्या कुठल्या यज्ञांची नावं ऐकली आहेत का? सांगू शकाल तुम्ही? कुठल्या यज्ञाचं नाव तुम्ही ऐकलेलं आहे? हरे कृष्ण. नरसिंह यज्ञ, नरसिंह यज्ञ. बरं, अजून कुठले अश्वमेध यज्ञ आहेत? यज्ञ. अश्वमेध. अश्वमेध यज्ञ, बरोबर. राजसूय अजून? यज्ञ. राजसूय यज्ञ. हा, राजसूय यज्ञ, बरोबर. म्हणजे आता खूप यज्ञ आहेत, आपल्याला माहिती आहे. हा, अश्वमेध यज्ञ, पुत्र कामेष्टी यज्ञ, अग्निष्टोम यज्ञ, असे बरेच यज्ञ असतात. तर इथे आपण काय समजून घेतलेलं आहे शास्त्रामध्ये? यज्ञ म्हणजे काय, तर श्री विष्णू किंवा कृष्णांच्या प्रित्यर्थ केलेलं जेव्हा कार्य असतं तेव्हा त्याला यज्ञ म्हटलं जातं. तसंच इथे अनुवादामध्ये नियत कर्तव्य, असं नियत कर्म असा पण शब्द आलेला आहे बघा. तर नियत कर्म म्हणजे काय? अर्जुनासाठी नियत कर्म आहे युद्ध करणं, कारण तो काय आहे, तो क्षत्रिय आहे. क्षत्रियासाठी हे त्याचं नियत कर्म आहे. तो ब्राह्मण नसल्यामुळे त्याने मंदिरात जाऊन पूजा करणे, लोकांना ज्ञान देणे, म्हणजे ब्राह्मणाचं नियत कर्म काय म्हटलं जातं? यजन, याजन, पठन, पाठन, दान आणि प्रतिग्रह हे ब्राह्मणासाठी आहेत. पण आता अर्जुन क्षत्रिय आहे, युद्ध करणं हे त्याचं कार्य आहे, राज्याचं संरक्षण करणं हे क्षत्रियाचं कार्य आहे, ते त्याने केलं पाहिजे. आणि इथे चित्रामध्ये जे दाखवलेलं आहे ना प्रसंग, हा राजसूय यज्ञाचा आहे बघा. तर आता युधिष्ठिर महाराज दाखवलेत,
महाभारताच्या युद्धाच्या नंतर आता ते राज्य करणार आहेत. आता हे राज्य ते कसं करणार आहेत? जसं आपण म्हटलं कर्मयोग केला पाहिजे ना, तर मी कृष्णांचा सेवक आहे, यज्ञार्थात कर्मणो. तर म्हणजे त्या मनोधारणेने, मनोविचाराने ते यज्ञ करणार आहेत, कृष्णांच्या आनंदासाठी ते राज्य करणार आहेत. आणि हे कसं मार्गदर्शन त्यांना प्राप्त करता येते, तर नारद मुनींकडून मार्गदर्शन घेताना दाखवलेत. आणि राजसूय यज्ञाचे अधिपती बघा कृष्णांना बनवले, सिंहासनावरती बसवलंय. आता कृष्णांना मी कसं संतुष्ट करू शकू, अशा प्रकारे युधिष्ठिर महाराज नारद मुनींकडून ज्ञान घेताना दाखवत आहे. तर राजा हा असा असला पाहिजे बघा, जसा युधिष्ठिर महाराज आहे त्यांचं उदाहरण द्या की स्वतः राजा जरी असले तरी कृष्णाचं सेवक मानत होते ते स्वतःला, आणि कृष्णांच्या आनंदासाठी, त्यांच्या संतुष्टीसाठी ते राज्य करणार होते. आता अशा प्रकारे कर्तव्य पालन केल्याने मनुष्य कर्मबंधनामध्ये न अडकता मुक्त होतो. मुक्त संग समाचर असं श्लोकामध्ये जे शब्द आहेत ना, त्याचा हा अर्थ आहे. आता कृष्णांना आपल्याला संतुष्ट करायचं आहे, तर आपण कसे करू शकतो? आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत. मग आपण काय करू शकतो? यासाठी हे त्यागाचं चक्र किंवा यज्ञाचं चक्र आपल्याला इथे दाखवलेलं आहे. आता प्रत्येकाने आपल्याला विहित कर्म मिळालेली आहेत हे आपल्याला माहिती आहे. आता ही विहित कर्म याबद्दलची माहिती आपल्याला कुठे मिळते? तर वेदांमध्ये मिळते. वेद कुठून आले? तर वेदांचं ज्ञान हे कृष्णांनी ब्रह्मदेवांना दिलं. मग ब्रह्मदेवांनी ते इतर ऋषी मुनींना दिलं, त्यांच्याकडून ते आपल्याला मिळालं. आता हे तुम्हाला चित्रामध्ये बघा इथे दिसतंय. कृष्णांनी हे ज्ञान, वेदांचं ज्ञान बघा इथे वेद असं दिलेलं आहे. आणि हे ज्ञान आपल्याला प्रथम ब्रह्मदेवांना मिळालं, ब्रह्मदेवांकडून हे ऋषी मुनींना, आणि ऋषी मुनींकडून हे आपल्याला मिळाले. आता हा इथे ना चित्रामध्ये एक शेतकरी दाखवलाय बघा. आता हा जो शेतकरी आहे तो शेतामध्ये कष्ट करतो आहे, ते त्याचं नियत कर्म करतोय. पण तो कसं करतोय? शास्त्रांच्या अनुसार कर्म करतोय, म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी तो ते कर्म करतोय. तर जेव्हा अशा प्रकारे कोणी व्यक्ती कृष्णांच्या आनंदासाठी आपलं कर्म करतो, त्याला यज्ञ किंवा त्याग असंही म्हटलं जातं. तर आता शास्त्राच्या भाषेत आपण जसं म्हटलं की हा त्याचं कर्तव्य करतो आहे, यज्ञ करतोय किंवा त्याग करतोय, म्हणून त्याला त्यागाचं चक्र किंवा यज्ञाचं चक्र असं म्हटलंय. तर जेव्हा कृष्णांनी वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे गोष्टीचं पालन आपण करत असतो, तर त्यावेळेला देवी देवताही प्रसन्न होतात. कारण कृष्णांच्या आनंदासाठी आपण कार्य करत असतो, आणि देवी देवता हे सर्व कृष्णांचे भक्त असल्यामुळे तेही कार्य हे आपलं बघून प्रसन्न होतात आणि योग्य प्रमाणात ते त्यांचं कर्तव्य बजावतात. ऊन, वारा, पाऊस आपल्याला देतात, पृथ्वीवर काहीही कमी पडू देत नाहीत. आता बघा, ऊन, वारा आणि पाऊस या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, त्या अति प्रमाणातही आपल्याला उपयोगाच्या नाहीत किंवा कमी प्रमाणातही उपयोगाच्या नाहीत. योग्य वेळी योग्य प्रमाणात जेव्हा पडतात किंवा मिळतात आपल्याला, त्यावेळेला धरती ही प्रसन्न असते. मग भरपूर धान्य उगवतं त्याचा परिणाम म्हणून. आणि मग धान्य उगवल्यावरती हा शेतकरी काय करतो? ते अन्न शिजवतो आणि प्रथम कृष्णांना अर्पण करतो. बघा आता इथे योग्य प्रमाणात पाऊस पडलेला आहे. मग हे धान्य बघा, खूप धान्य त्याला मिळालं. मग त्याने ते धान्य घेऊन अन्नाचा प्रसाद तयार केला आणि कृष्णांना अर्पण केला. आणि मग ते अन्न तो स्वतःही खातो, त्याच्या शरीरालाही पोषण मिळतं. म्हणजे आता या चक्राचा जर का तुम्ही आरंभ बघितला तर कोण आहे? भगवान कृष्ण असं दिलेलं आहे बघा. आणि हेच संपूर्ण चक्र पूर्ण करून परत तिथे कृष्णांकडेच त्याचा अंत आहे या चक्राचा, म्हणून त्याला चक्र म्हणतात. आणि कशाचं चक्र? त्यागाचं चक्र किंवा यज्ञाचं चक्र आहे. तर यामध्ये आता जेव्हा अर्जुनाचं उदाहरण घेऊया, हे चक्र पाळल्याने जर आपणही कर्मबंधनात अडकत नाही आणि कृष्णांच्या आज्ञेनुसार जेव्हा आता अर्जुन युद्ध करतो आहे, तेव्हा ते त्याचं विहित कर्म होणार आहे. त्यामुळे त्या युद्धाला पण आता यज्ञाचं स्वरूप होणार आहे, कारण कृष्णांच्या आज्ञेनुसार तो यज्ञ करणार आहे. त्यामुळे तोही कर्मबंधनामध्ये अडकणार नाही, हे आपण लक्षात घेऊया. आता इथे पुढे ना सात्विक आहाराचं महत्व सांगितलेलं आहे. त्याच्या आधी आपण थोडंसं समजून घेऊया. बघा, कृष्णांच्या आनंदासाठी व्यक्ती जेव्हा कार्य करतो तेव्हा देवी देवताही प्रसन्न होतात आणि आपल्याला पृथ्वीवर काही कमी पडू देत नाहीत. तर इथे आता अन्नाचं महत्व आपण जेव्हा जाणून घेतो, त्यावेळेला अन्नाचा आणि आपल्या मनाचा हा किती जवळचा संबंध आहे हे आपल्याला समजेल. तर कालच्या दुसऱ्या अध्यायामध्ये बघा, कृष्णाने अर्जुनाला जे ज्ञान दिलं ना, की तू माझ्या आदेशानुसार जेव्हा कार्य करशील तर त्यावेळेला समाजाचं, पितरांचंही मी कल्याण करेन. माझ्या आदेशानुसार अर्जुना जेव्हा तू युद्ध करशील तेव्हा सगळी काळजी मी वाहीन. आणि झाडाचं उदाहरण आपण इथे घेतलं होतं बघा,
की झाडाच्या मुळाशी पाणी घातलं जातं. झाडाच्या मुळाशी जेव्हा पाणी घालतो तेव्हा संपूर्ण झाड टवटवीत होतं. मग आपल्याला झाडाच्या फांद्यांना वेगळं, फुलाला वेगळं, पानांना वेगळं असं पाणी घालायची गरज पडत नाही. मुळाशी पाणी घातलं की झाडाच्या सर्व अवयवांना ते पोचतं. तसंच कृष्णांच्या आदेशानुसार कार्य केल्याने सर्व सुव्यवस्थेची काळजी कृष्ण घेतात आणि देवदेवतांच्या द्वारे पृथ्वीवरती आपल्याला सर्व काही पुरवलं जातं, काही कमी पडू देत नाहीत. म्हणजे त्यासाठी आपल्याला आपण प्रत्येकाने हे कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यात, कृष्णांच्या प्रित्यर्थ कार्य करण्याचं महत्व आहे. कारण कृष्ण कोण आहेत? परमनियंता आहेत, सर्व कारणांचे कारण आहेत, सर्वांचे परम ईश्वर असे आहेत. म्हणून आपल्याला इथे महत्व आहे. आता यज्ञ म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कार्य हे आपण समजून घेतलं. तर जसं आता आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतोय बघा, कृष्णांच्या आनंदासाठी करतोय. आपण म्हणतो ना सुरुवातीला, ज्यांच्या आनंदासाठी आपण इथे रोज जमतो, श्री श्री राधा गोविंद, तर हे कृष्णांच्या आनंदासाठी केलेलं कार्य असल्यामुळे हा एक प्रकारचा यज्ञच आहे. आणि रोजच्या जीवनात सर्व गोष्टी आपण कृष्णांच्या आनंदासाठी अशा प्रकारे करू शकतो. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे केल्या तर त्याही यज्ञच ठरतात. आता डोळ्यांनी बघा, तुम्ही इथे आपण वेगवेगळी कृष्णांची चित्र पाहतो. जसं आता पुढचं चित्र तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, इथे पण कृष्णांचं चित्र आहे. मग डोळ्यांनी आपण ते पाहतो, कानांनी आपण आता श्लोक ऐकतो. योजना माताजी सुंदर श्लोक पठण करतात, ते तुम्ही ऐकता. मुखाने आपण या श्लोकांचा अनुवाद वाचतो, काहीतरी कृष्णांच्या बद्दल बोलतो. तर हे बुद्धीने आपण भगवद्गीतेचा श्लोकाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर हा सगळा यज्ञ आहे, आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता आहार आणि याबद्दलचं, आहाराबद्दलचं महत्व समजून घेऊया. आता आपण म्हटलं की शुद्ध सात्विक अन्न खाण्याचं पण खूप महत्व आहे. आता अन्न आपण खाण्याआधी प्रथम कृष्णांना अर्पण करायला पाहिजे, कारण या अन्नामध्येही काही दोष असतात. आणि जेव्हा आपण कृष्णांना अन्न अर्पण करतो ते त्यातले दोष दूर होतात, ते अन्न शुद्ध होतं. आणि असा शुद्ध आहार जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा आपलं जीवनही शुद्ध होतं. कृष्ण प्रसाद ग्रहण केल्याने आपल्या मेंदूतल्या ज्या पेशी असतात तर त्या व्यवस्थितपणे कार्य करतात. आपली स्मृती त्यामुळे तल्लख होते, आपली विचारशक्ती चांगली राहते आणि असा व्यक्ती मग भक्तीच्या बद्दल किंवा मोक्षाच्या बद्दल म्हणजे आध्यात्मिक प्रगतीच्या बद्दल विचार करू शकतो, कारण त्याचं मन शांत असतं चांगल्या प्रकारचा आहार घेतल्याने. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. प्रसाद ग्रहण न करता म्हणजे कृष्णांना अर्पण न करता आपण जेव्हा अन्न खातो तर ते आपलं जे अशांत मन असतं ना ते अजूनच उत्तेजित होतं. आणि अशांत मन किंवा उत्तेजित मन इंद्रिय तृप्तीच्या विषयांमध्ये सुख शोधायला लागतं आणि मग कर्मबंधनामध्ये मनुष्य अधिक अडकतो. तर हे अशांत मन जे असतं ना, आध्यात्मिक प्रगतीमधलं खूप मोठी बाधा मानली जाते. त्यासाठी शुद्ध सात्विक आहार खाण्याचं महत्व आहे. ज्यांना कृष्ण भक्तीमध्ये प्रगती करायची आहे तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. प्रसाद ग्रहण केला पाहिजे साधकाने, हे सांगितलं जातं त्यासाठी. हरे कृष्ण. योजना माताजी, नाही आपल्या माताजी, एक संजना विचारू माताजी. का? हा विचारा माताजी. म्हणजे आपण जे काय करू शकतो रोज स्वयंपाकघरामध्ये तो भगवंतांना हा भोग दाखवूनच आपण खावा. हो, बरोबर. हाच त्याचा अर्थ आहे. आपण कृष्णांना अर्पण न करता खाल्लेलं अन्न आपल्याला बंधनात अडकवते. हा आता 13वा श्लोक आहे ना माताजी, याचा ऐका. हे सांगते ना मी, हा श्लोक आहे तो. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. ओके, संजना थँक्यू. माताजी हो वाचता. हो माताजी, हो माताजी. हरे कृष्ण. भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन शिजवणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा माताजी, ते स्पष्टपणे कृष्ण म्हणाले, स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन शिजवणारे लोक केवळ पापच भक्षण करतात. म्हणजे कृष्णांना अर्पण न करता आपण ग्रहण केलं तर आधीच बद्ध आहोत आपण. त्या जीवाच्या बंधनाचंच हे कारणीभूत ठरतं. इथे कुठेही शाकाहार किंवा मांसाहार असा उल्लेख नाहीये. हे लक्षात घेऊया. विशेष म्हणून कृष्णांना अर्पण न केलेलं अन्न जे आपण आपल्या इंद्रिय तृप्तीच्या स्वादासाठी खातो ते आपल्याला कर्मबंधनात अडकवणार आहे. हे महत्वाचं आहे. बघा, समजलं का माताजी? उत्तर मिळालं? हो माताजी, मिळालं. हरे कृष्ण. बरं, आता 14 संजना माताजी वाचा. हो माताजी.
हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. ते पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञविहित कर्मापासून होतो. जेव्हा श्रीकृष्णांची पूजा केली जाते तेव्हा त्यांच्या शरीराच्या विविध अवयवांच्या स्थानी असणाऱ्या देवतांची आपोआपच पूजा होते. म्हणून देव देवतांची वेगळी पूजा करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे बघा एक परिवार दाखवलेला आहे, संकीर्तन करतोय आणि संकीर्तन केल्याने आपण म्हटलं सर्व देवी देवता प्रसन्न होतात. सर्व देवदेवता हे कृष्णांचे भक्त आहेत. तर त्यामुळे हा एक प्रकारचा यज्ञच होतो. कृष्णांच्या आनंदासाठी सर्वजण कार्य करतायत. आणि जसं देवी देवता आहे जे आपल्याला पृथ्वीवरती अनेक प्रकारे मदत करत असतात. सूर्य आपल्याला प्रकाश देत असतो, वरुण देव आपल्याला पाऊस देतो. तशा अनेक देवदेवता आपल्याला येणं त्या कारणाने मदत करत असतात. तर मग त्यांच्या प्रत्येकाच्या प्रसन्नतेसाठी आपल्याला कार्य करणं शक्य नसतं. पण कृष्णांच्या आनंदासाठी जेव्हा आपण कार्य करतो तर तेव्हा देवी देवताही प्रसन्न होतात. त्यांच्यासाठी वेगळं कार्य करण्याची आपल्याला गरज उरत नाही असं सांगितलेलं आहे. झाडाच्या मुळाशी आपण पाणी घालतो ना तेव्हा कसं पूर्ण झाड टवटवीत होतो. तोच इथे कन्सेप्ट आहे. कृष्णांना आपण ज्या वेळेला कृष्णांच्या प्रित्यर्थ कार्य करतो तेव्हा सर्व देवदेवतांनाही समाधान मिळतं. आपली जे काही कार्य असतं त्याने तेही आनंदी होतात. आता 15वं इथे संकीर्तन यज्ञाबद्दल सांगितलंय बघा. आता श्रीमद भागवतम मध्ये आपल्याला सांगितलंय की कलियुग आता आहे सध्या. आता कलियुगासाठी हरिनामाचा जप किंवा संकीर्तनाला यज्ञ समान मानलं गेलेलं आहे. आणि हे कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभूंनी हा आपल्याला हरे कृष्ण महामंत्र जो दिलेला आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर हा महामंत्र म्हणायच्या आधी आपण चैतन्य महाप्रभूंचे आशीर्वाद घेतो आणि त्यासाठी पंचतत्व महामंत्र म्हणतो. इथे प्रार्थनेमध्ये जेव्हा मी मंगलाचरण म्हटलं त्याला हा मंत्र म्हटला होता, पुढच्या स्लाइडमध्ये आहे तो. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त वृंद. तर इथे कलियुगासाठी हरिनामाचा जप किंवा संकीर्तन हा खूप महत्वाचा मानलेला आहे, यज्ञ मानलेला आहे. आता इथे पुढच्या स्लाइडमध्ये बघा तुम्हाला सांगितलेलं आहे पंचतत्व म्हणजे कोण आहे तर चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू, अद्वैत प्रभू, गदाधर प्रभू आणि श्रीवास. तर यांचे आशीर्वाद घेऊन आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सुरुवात करतो. आणि इथे श्रीला प्रभुपाद दाखवले बघा, त्यांच्या शिष्यांच्या बरोबर ते याचं संकीर्तन करता आहेत. अमेरिकेमधल्या रथयात्रेचं चित्र आहे हे. आणि इथे खाली चैतन्य महाप्रभू हे त्यांच्या अनुयायांसह दाखवलेले आहेत. आता इथे बघा, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त वृंद हा तो पंचतत्व मंत्र आहे. हरे कृष्ण महामंत्राचं आपण जप करण्याआधी पंचतत्व मंत्र म्हणतो आणि त्यानंतर मग जपाला सुरुवात करतो. श्रीला प्रभुपाद पण दाखवलेले आहेत. आता कोणी म्हणेल भगवद्गीतेमध्ये कुठे असं लिहिलेलं आहे, तर तिथे संदर्भ पण दाखवलाय. 10व्या अध्यायातला 25वा श्लोक आहे, जिथे कृष्ण म्हणाले आहेत की यज्ञानाम जप यज्ञोस्मी, म्हणजे यज्ञामध्ये जप यज्ञ मी आहे. आता पुढची स्लाइड घेऊ आपण. हा, संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता आपण आधी शिकलो, सकाम कर्माबद्दलही जाणून घेतलं, निष्काम कर्म म्हणजे काय हे जाणून घेतलं. निष्काम कर्मामध्ये कर्माची फळं आपण कृष्णांना अर्पण करतो आणि सकाम कर्मामध्ये काय करतो, आपण त्या फळाच्या लाभप्राप्तीच्या इच्छेने कर्म करत असतो आणि कर्माचं फळ आपण आपल्याकडे ठेवत असतो. तर इथे कृष्ण काय सांगतायत की मनुष्याने कर्तव्य म्हणून तर कर्म केलं पाहिजे आणि कर्माचं जे फळ आहे ते मला अर्पण केलं पाहिजे. म्हणजे कर्मबंधनात आपण त्यामुळे अडकत नाही. कर्मबंधन म्हणजेच त्या कर्माची प्रतिक्रिया आणि ती भोगण्यासाठीच आपल्याला परत जन्म घ्यावा लागतो. जन्म मृत्यूच्या चक्रातच मनुष्य अडकून पडतो. आता पुढचं बघू आपण, 19वा. हा, हरे कृष्ण योजना माताजी. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्त्वदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे जे आदर्श घालून देतो त्यानुसार संपूर्ण जग कार्य करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता अर्जुनाने युद्ध न करण्याची जी वेगवेगळी कारणं दिली होती त्याच्यातलं हे एक कारण होतं बघा, की कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. तर त्यावरती केलेलं मार्गदर्शन हे या श्लोकात 21व्या श्लोकामध्ये अर्जुनाने शंका व्यक्त केली होती, की घरातील ज्येष्ठ व्यक्ती आता या युद्धामध्ये जर का मृत्यू पावल्या तर जे लहान मुलं आहेत त्यांना रूढी परंपरा कोण शिकवणार आणि कोणीच जर का शिल्लक उरलं नाही तर वंश परंपरा सर्व नष्ट होतील. तर त्यावेळी कृष्णाने हे मार्गदर्शन केलं. कृष्ण अर्जुनाला समजवतायत की अर्जुना तू कुरुवंशी राजपुत्र आहेस, एक क्षत्रिय योद्धा आहेस आणि सर्व लोक हे तुझ्याकडे बघत आहेत, मोठ्या अपेक्षेने बघत आहेत. तू युद्धातून आता जर का पळून गेला तर समाजातले इतर लोकही आपली कर्तव्य पाळणार नाहीत, तेही न करता राहतील आणि त्यामुळे अधर्म होईल. पण तू जर का युद्ध केलं, सर्वांच्या समोर आपला आदर्श ठेवलास तर अर्जुनानेही आपलं कर्तव्य बजावलं हे बघून समाजातील सर्व लोक आपापली कर्तव्य बजावण्यासाठी प्रेरित होतील. तर हे अशा प्रकारे तू आपली जबाबदारी स्वीकार आणि त्याप्रमाणे कार्य कर, युद्ध कर. म्हणजे स्वतःचं उदाहरण तू इतरांच्या समोर ठेव. तर म्हणजे समाजामध्ये सुख, शांती आणि आनंद हाच राहील तिथे आणि अधर्म पसरणार नाही. यत यत आचरती श्रेष्ठ. श्रेष्ठ म्हणजे काय, आता आपल्या समोर आता आपण बघितलं आपले आई वडील श्रेष्ठ असतात, गुरु श्रेष्ठ असतात. तर त्यामुळे त्यांची ही जबाबदारी असते की आपल्या आचरणाने ते आपल्या मुलांमध्ये, आपल्या शिष्यांमध्ये असा एक आचरणाचा आदर्श प्रस्थापित करतील. तसंच समाजातील नेत्यांचं पण आचरण त्यांनी शुद्ध ठेवलं पाहिजे. आपण आपलं रोल मॉडेल म्हणून, आपला आदर्श म्हणून कोणाला स्वीकारतो याकडेही आपल्याला विचारपूर्वक ही गोष्टीचा निर्णय घेतला पाहिजे. आता तुम्ही बघितलं तर इथे कृष्ण वेगवेगळ्या प्रकारे अर्जुनाला प्रोत्साहन देतायत की कशा प्रकारे तू युद्ध करायला तयार हो. कुरुवंशी राजपुत्र आहे असं म्हणतात, सर्वांच्या समोर उदाहरण ठेव. पहिल्यांदा म्हणाले युद्ध कर कारण मी तसं तुला सांगतो आहे, युद्ध केल्याने तुझं आचरण शुद्ध होईल. असं वेगवेगळ्या प्रकारे त्याला करणं म्हणजे युद्धासाठी प्रेरित करतायत असं म्हणूया. आणि आता आपणही बघा, आपण स्वतः काही राजकीय नेते वगैरे जरी नसू तरी मुलं आपल्याकडे बघत असतात, त्यांच्यासाठी आपण श्रेष्ठ असतो. तर आपणही आपल्या लहानपणी आपल्या आई वडिलांच्या अनुसार वागत होतो, त्यांचं अनुकरण करत होतो. तर श्रेष्ठ व्यक्तीने नेहमी इतरांच्या समोर आदर्श ठेवला पाहिजे. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचं अनुसरण सामान्य जन करतात असं दिलेलं आहे बघा. हे चित्र पण खूप बोलकं आहे. ती माता बदक आहे ते त्याची सगळी पिल्लं हे आहेत. आता पुढचं बघू आपण. वाचा माताजी, संजना माताजी. माताजी हरे कृष्ण. 4. कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियतकर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता काल ही स्लाइड आपण बघितली होती. कृष्ण म्हणाले होते की मी आता कृष्ण स्वतः साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत, पण त्यांना खरं तर कार्य करण्याची आवश्यकता नाही, पण इतरांच्या समोर ते आपला आदर्श ठेवतायत. जसं आता इथे गोवर्धन पर्वत उचललेलं, गोवर्धन लीला प्रसंग दाखवलेला आहे. मग नंद महाराजांच्या 9 लाख गायी होत्या, त्या गायींचा सांभाळ ते करत असत. अनेक असुरांचा वध केला, म्हणजे अशी खूप अनेक कार्य त्यांनी केली. अर्जुनाच्या रथाचे सारथी बनले. कर्तव्य पालनाचं महत्व इथे कृष्ण सांगतात की जेव्हा मी कर्तव्य पालन केलं तेव्हा माझ्या भक्तांचं पण मी रक्षण केलं. ते इतरांच्या समोर आपलं आदर्श ठेवण्यासाठी ते अर्जुनाला प्रेरित करतायत. आणि इथे कृष्ण म्हणतात की मी जर का माझं कर्तव्य केलं नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होतील. आता पुढचा श्लोक बघू. वाचा माताजी, संजना माताजी. हो माताजी हरे कृष्ण. नियत कर्मांच्या फळांवर आसक्त असणारी अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तींनी त्यांना कर्माचरण थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, काही लोक असतात की जे सकाम कर्माच्या प्रती जास्त आसक्त असतात, म्हणजे कर्माचा जो लाभ मिळतो, कर्मफळ जे मिळतं ते त्यांना हवं असतं आणि त्यांचा कृष्णावरती विश्वास नसतो, तेवढी श्रद्धा नसते. मग आता या लोकांना अज्ञानी म्हणायचं, तुमचं जीवन किती निरर्थक आहे असा त्यांचा अपमान करायचा का? तर कृष्ण या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात की हे असं आपण करायचं नाही. काही लोकांना त्यांच्या कर्मफळाबद्दल आसक्ती असते आणि जे काही कर्मफळ मिळतं ते उपभोगायची त्यांची इच्छा असते. मग अशांना कृष्ण सांगतात तुम्ही विचलित करू नका, त्यांना दुखावू नका, त्यांना अलगदपणे माझ्याकडे आणा. आता हे कसं, तर हे आपण या श्लोकावरून समजून घेऊया. तर इथे चित्रामध्ये बघा एक शेतकरी दाखवलाय
जो कष्ट करतोय आपल्या शेतीमध्ये आणि आता त्याचा विचार कसा आहे की मी खूप म्हणजे चांगले कष्ट करेन, माझं जे धान्य तयार झालंय ते विकेन, खूप पैसे मिळवेन, मग मोठी जमीन घेईन, मोठं घर बांधेन, या सगळ्या विचारांमध्ये कुठेही कृष्ण नाही आहेत, कारण त्याचा कृष्णांच्या प्रती श्रद्धा नाहीये. मग आपण त्याला कृष्ण भावनेशी कसं जोडू शकतो, तर आपण प्रथम त्याचं कौतुक करू शकतो त्याने केलेल्या कष्टांचं. मग त्याला सुचवू शकतो की थोडंसं धान्य तू मंदिरामध्ये देशील का, किंवा जे अन्न तू खातोस ते अन्न स्वतः खाण्यापूर्वी तू कृष्णांना त्याचा भोग अर्पण करू शकतोस का. म्हणजे बघा, आपण त्याला अलगदपणे हे सुचवलं, कशा प्रकारे तो त्याचं कार्य कृष्णांपर्यंत जोडून घेऊ शकतो हे त्याला सांगितलं. तसंच एक झाडावरती बघा एक नारळ चढून नारळ काढणारा एक मनुष्य दाखवलाय, तर हाही असाच आहे की त्याच्या मनामध्ये कुठेही कृष्णांबद्दलचा विचार नाहीये. तो म्हणतो की मी अजून नारळाची झाडं लावेन, जमीन घेईन, मोठं दुकान घेईन. तर मग अशा व्यक्तीला आपण हे सजेस्ट करू शकतो, सुचवू शकतो की जवळच्या मंदिरामध्ये तू रोज एक नारळ देशील का, म्हणजे अलगदपणे प्रेमाने बोलून त्यांना हे सांगू शकतो. कृष्ण भावनेचा स्वीकार करायला कोण किती प्रमाणात तयार आहे हे बघूनच त्याला आपण हे सांगू शकतो. त्यासाठी कोणाचा अपमान करण्याची हे आपल्याला आवश्यकता नाही, कारण प्रत्येकाची स्थिती ही वेगळी वेगळी आहे. जेवढा जो कृष्ण भावनेचा स्वीकार करायला तयार आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याला सांगायचं आहे, कशा प्रकारे तो जोडून घेऊ शकतो. वाचा माताजी. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, अशी कुठली गोष्ट आहे, अर्जुन म्हणतो आहे की जी मला कर्तव्य करण्यापासून थांबवते, मला माझं कर्तव्य करायचंय, पण ती गोष्ट अशी कुठली आहे की जी मला अडवते. तर इथे काय म्हटलेलं आहे की आपल्याला वाटतं की मी कर्ता आहे, मीच सगळं करतो, हा मिथ्या अहंकार. आणि खरं तर प्रकृती तिच्या 3 गुणांमुळे आपल्याला बद्ध करते, आणि या 3 गुणांच्यामुळे आपल्याला कठपुतळीसारखी ती आपल्याकडून कर्म करून घेते. तर हे मिथ्या अहंकारामुळे व्यक्तीला असं वाटतं की मी कर्ता आहे. आता मिथ्या अहंकार म्हणजे काय हे जरा नीट आपण समजून घेऊया. त्या आधीची स्लाइड जरा बघूया, म्हणजे आपल्याला ते जास्त सोपं पडेल. आता हा जो शेतकरी दाखवलाय बघा, हा शेतकरी आपण म्हटलं त्याची कृष्णांवरती श्रद्धा नाहीये आणि हा मिथ्या अहंकाराच्या प्रभावाखाली आहे. तर तो विचार कसा करतो की आता हे माझं शेत आहे, हे शेत मी नांगरलं, मग त्याच्यामध्ये मी बियाणं पेरलं, शेतामध्ये त्याला पाणी दिलं योग्य त्या प्रमाणात, खत दिलं, मग त्याच्यामध्ये पीक तयार झाल्यानंतर त्याच्यावरती कीड लागू नये म्हणून कीटकनाशकाचा फवारा केला, तेव्हा कुठे हे धान्य आता पिकलंय. आणि आता जे शेत असं छान धान्याने भरलेलं दिसतंय, हे माझ्या कष्टाचं फळ आहे, त्यामुळे हे सगळं धान्य माझे आहे, हे सगळे कष्ट हे माझे आहेत. आता हा जो शेतकरी आहे हा मोहग्रस्त आहे. तो मोहग्रस्त म्हणजेच मिथ्या अहंकाराच्या प्रभावाखाली आहे तो, त्यामुळे तो स्वतःला कर्ता मानतोय, मी कर्ता मी भोगता, अशी त्याची विचारसरणी आहे. आता आपण विचार करू बघा, दुसऱ्या बाजूने विचार करू, हे बियाणं कुठून आलं, ती पेरायला माती दिली, ती कोणी दिली, पिकाच्या वाढीसाठी जो योग्य प्रमाणात पाणी लागतं, सूर्यप्रकाश लागतो, हवा लागते, हे सर्व कोणी दिलं. तसंच शेतामध्ये काम करण्यासाठी ह्या शेतकऱ्याचं शरीर, त्याची इंद्रिय, त्याची बुद्धी यांची शक्ती कोणी दिली, मग हे सगळं तर कृष्णांनी दिलं, म्हणजे खरं तर कृष्ण करता आहेत. मग हे पिकलेलं धान्य तो शेतकरी कसं म्हणतो माझं आहे, कारण तो मोहग्रस्त आहे, स्वतःला कर्ता मानतोय, त्यामुळे असं झालंय. आणि हे का होतंय, त्या प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाने तो बद्ध असल्यामुळे तो असा विचार करतोय. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आपणही स्वतःला कर्ताच मानत असतो बघा. खरं तर आपल्याला समजून घेतलं पाहिजे हे मिथ्या अहंकाराने आपलं वागणं होतं. इथे जी काही सर्व संसाधनं आहेत ती सर्व कृष्णांनी आपल्याला दिलेली आहेत, आपण केवळ त्यांचा वापर करतोय. पण आपण जेव्हा आपल्याला कर्ता मानतो ना, ते तत्क्षणी आपण कर्मबंधनात अडकतो आणि मग कर्माची प्रतिक्रिया आपल्याला भोगावी लागते. पण कृष्णांच्या आनंदासाठी आणि कर्माचं फळ जेव्हा आपण कृष्णांना अर्पण करतो, ते केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. कर्म तेच आहे, पण आपला भाव काय आहे, आपण स्वतःला कर्ता मानून ते कर्म करतोय का, तर त्याप्रमाणे आपल्या कर्माची ही प्रतिक्रिया पण आपल्याला बद्ध करेल किंवा मुक्त करेल. त्यासाठी कर्माचं ज्ञान घेणं हे फार आवश्यक आहे, कारण कर्म केल्याशिवाय आपण राहू शकत नाही. आणि कर्माचं ज्ञान घेऊन आपण त्याची जी येणारी प्रतिक्रिया आहे ती मात्र बदलू शकतो. तुम्ही पहिल्या अध्यायामध्ये शिकला होतात ना की भगवद्गीतेमध्ये आपण 5 गोष्टींचा अभ्यास करतो बघा, ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. त्याच्यापैकी ज्या 4 गोष्टी आहेत, जीव, काळ आणि प्रकृती, या सर्व ईश्वराच्या शक्ती आहेत म्हणूया.
म्हणजे शाश्वत आहे. पण कर्म जी आहे ही जीवाची शक्ती आणि ती अनित्य म्हटली जाते. कारण आपल्याला हे समजतं इथे की ज्ञान घेऊन कर्माची प्रतिक्रिया आपण बदलू शकतो. जे कर्म आपल्याला बद्ध करणार आहे ते आपण कृष्णांना अर्पण केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे कर्माला अनित्य म्हटलेलं आहे. आता पुढचा श्लोक बघूया आपण. हा, संजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता माणसाला माहिती असतं की एखादं कर्म चुकीचं आहे, पापकर्म आहे, तरी तो ते कर्म करतो. असं का वाटतं त्याला की जणू त्याला ते कर्म करण्यासाठी बलपूर्वक धक्का दिला जातोय. जसं आता चोराला माहिती असतं की चोरी करणं अयोग्य आहे, पण तरी चोर आहेतच ना या जगामध्ये. त्यांना माहिती आहे की आपण पकडले जाऊ, धोका असतोच, म्हणजे शिक्षाही भोगावी लागेल, तरीही ते चोरी करतात. अंधारात का होईना चोरी करतातच. मग असं का करतात? असं कुठलं बळ असतं की ती व्यक्ती ते अयोग्य काम किंवा पापकर्म करण्यासाठी प्रेरित होतो? तर इथे ह्याचं उत्तर पण कृष्ण देतात. त्याच्या आधी बघा, या चित्रामध्ये जर का तुम्ही बघितलं ना, इथे वेगळ्या वेगळ्या अशुद्धता दाखवलेल्या आहेत. आपल्या सर्वांमध्ये ह्या असतात. काम, क्रोध, लोभ, दंभ, दर्प, अभिमान, ईर्ष्या, द्वेष, या सर्व अशुद्धतांमध्ये आपण सगळे अडकलेले असतो. पण आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण गुरूंचा स्वीकार करतो तेव्हा आपल्या जीवनाची दिशा ते कृष्णांकडे वळवतात. आता हे जे सगळ्या अशुद्धता आहेत ना, काम, क्रोध, लोभ, या आपल्याला अधोगतीकडे म्हणजे उतरत्या मार्गावरती नेऊन सोडतात. आणि गुरु मात्र आपली प्रगती ऊर्ध्व दिशेने, आध्यात्मिक प्रगती करवतात. ऊर्ध्व दिशेने म्हणजे प्रगतीसाठी ते मार्गदर्शक असतात. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा साधक आता ज्ञान घेतो, तप करतो, इंद्रिय संयमनाचे प्रयत्न करतो, त्यावेळेला आपली आध्यात्मिक प्रगती साध्य करू शकतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की कृष्णांच्या कृपेनेच गुरु आपल्या जीवनात येतात आणि गुरूंच्या कृपेने मग आपण कृष्णांचं प्रेम प्राप्त करू शकतो, जे मनुष्य जीवनाने गाठायचं परम ध्येय म्हणतो ना, ते आहे. आता मिथ्या अहंकारामुळेच हे आपण समजतो की मी करता आहे आणि हे मी भोगता आहे. तर ही जी आपली हा माइंडसेट आहे, हा बदलण्यासाठी गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात. तर इथे आता पुढची स्लाइड वाचूया आपण. हा, योजना माताजी वाचा. धूमेनाव्रियते वह्निर् 38 धूमेनाव्रियते वह्निर्यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वाऱ्याने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कर्माद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा काय प्रश्न आहे की असं कुठलं बळ असतं की व्यक्ती अयोग्य कर्म करण्यामध्ये, पापकर्म करण्यामध्ये जणू बलपूर्वक त्याला धक्का दिला जातो? तर कृष्ण ह्याचं उत्तर देतात की अशी चुकीची कृती करण्यामागचं कारण काय आहे? तर काम. काम म्हणजे काय? माणसाच्या अनियंत्रित इच्छा, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा. तर आपण दुसऱ्या अध्यायामध्ये ना आसक्तीचं चक्र शिकलो होतो बघा. इंद्रिय उपभोगाच्या विषयांचे विचार मनात आल्यानंतर त्या विषयांवर जेव्हा आपण त्या विषयांचं सतत चिंतन करू लागतो, तर त्यावेळेला आसक्ती तयार होते आणि या आसक्तीमधून काम तयार होतो. तर हा जो काम असतो ना, कामाचं आवरण असतं ते अनेक जन्मापासून आपल्यावरती आहे. जसं आता अग्नी धुरामुळे झाकला जातो किंवा आरशावरती धूळ जमली तर आरशात प्रतिबिंब दिसत नाही, तसंच कामाच्या आवरणामुळे आपल्या चेतनेला आवृत्त करतो हा काम. आणि त्यामुळे आपल्याला योग्य ते भगवंतांचं स्वरूप, आपलं स्वरूप आपण जाणू शकत नाही. तर आपल्या चेतनेवरती हे जे कामाचं आवरण आहे ते मात्र हरिनामाच्या श्रवण कीर्तनाने आपण काढू शकतो आणि आपली चेतना शुद्ध करू शकतो. जसं आता एखाद्या वेळी बघा, सकाळी उठून आपण बघतो पाऊस भरून आलेला असतो, आकाश अगदी असं काळं झालेलं असतं आणि सूर्य झाकून टाकलेला असतो या अशा ढगांनी. तसाच हा काम असतो जो आपल्या चेतनेला आवृत्त करतो, झाकून टाकतो. आता किती प्रमाणामध्ये हा आपल्या चेतनेला आवृत्त करतो हे आता पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला कळेल. बरं, ह्याच्यातच स्लाइड्स आहेत त्या मी सांगते तुम्हाला इथेच, कारण पुढचा श्लोक बहुतेक तो घेतलेला नाहीये. 41 आहे ना? ठीक आहे. तर आता बघा, या चित्रांवरती दाखवलेला आहे. तर हा काम म्हणजे आपण काय समजून घेतल्या? अनियंत्रित इच्छा इंद्रिय तृप्तीच्या. आणि ह्या इच्छा कशा आहेत? भौतिक भोग करण्यात व्यक्तीला प्रवृत्त करतात. कृष्णांपासून खूप दूर जातो, त्यामुळे कृष्णांची आठवणही होत नाही इंद्रिय तृप्ती करणाऱ्या व्यक्तीला.
आणि कामाचा प्रभाव असेल तर ती व्यक्ती काय करते, आपल्या असंख्य ज्या न संपणाऱ्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याच्या मागे लागलेली असते. तर आता इथे गर्भाशयातील मुलाची तुलना केलेली आहे वृक्षाच्या चेतनेशी. बघा, आता गर्भाशयामध्ये जे मूल आहे ते कशा स्थितीमध्ये आहे, तर असहाय्य स्थितीमध्ये. ते काहीच करू शकत नाही, हालचाल करायला पण पुरेशी जागा त्याला तिथे नसते. तर वृक्षाची चेतना ही अशी आहे, एकाच ठिकाणी बघा वृक्ष उभा असतो आणि अत्यंत म्हणजे अप्रगत चेतनेची अवस्था आहे असं म्हणूया, किंवा चेतनेचा निम्न स्तर हा वृक्षामध्ये आपल्याला दिसतो. कृष्ण प्राप्तीची म्हणजे हेच नसते, संधीच मिळत नाही त्या चेतनेला. तर असा हा अंधकारमय असं जीवन असतं वृक्षाचं. त्याच्यानंतर दुसरं चित्र, आरशावरती धूळ जमलेली आपल्याला दिसलीये, तर मग आपल्याला प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही, कपड्याने साफ करावं लागतं. कधी कधी आपण बघा साबणाच्या पाण्याने साफ करतो, तेव्हा मग ते प्रतिबिंब स्वच्छ दिसू लागतं. तर धुळीने आच्छादलेल्या आरशाची तुलना ही पशुजीवनाशी केलेली आहे. पशुजीवनात पण कृष्णप्राप्ती होऊ शकत नाही, पण पशूंच्या जीवनाचा स्तर हा वृक्षापेक्षा थोडा प्रगत असतो. पण इथे मनुष्य जीवनाची तुलना मात्र धुराने झाकलेल्या अग्नीशी केलेली आहे. आता ह्या धूर जो असतो तो पंख्याने दूर केला, आपण हवा घातली तर तो दूर होतो आणि मग अग्नी पुनर्प्रज्वलित होतो. त्याच प्रकारे थोडेसे प्रयत्न केले तर कृष्ण भावनेची पुनर्जागृती मनुष्य जीवनामध्ये होऊ शकतं. त्यासाठी मनुष्याची चेतना ही प्रगत चेतना म्हटली जाते. आता 41. हरे कृष्ण. माताजी वाचता. हो माताजी. हरे कृष्ण. म्हणून हे भरत हर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इथे कृष्ण सांगतायत की सुरुवातीलाच या काम किंवा अनियंत्रित इच्छांचं दमन केलं पाहिजे. अनियंत्रित इच्छांच्या मुळेच आपल्याकडून पाप घडून येतात, पापकर्म करवली जातात. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात की काम हा कसा शत्रू आहे, दुर्जयी शत्रू आहे. दुर्जयी म्हणजे ज्याच्यावरती विजय प्राप्त होणं हे अतिशय कठीण आहे. आणि कृष्ण सांगतात की या माझ्या भक्तीमध्ये तू जोडून घेतलंस, कृष्ण भावना भावित कर्म करण्यात संलग्न राहिलात, तर मग मात्र ह्या कामावरती नियंत्रण करू शकतो. दुसऱ्या अध्यायामध्ये स्पष्टपणे जे आपण आसक्तीचं चक्र शिकलो होतो त्याच्यामध्ये आपण पाहिल्या होत्या माणसाच्या पतनाच्या 8 पायऱ्या आहेत आणि सुरुवात ही चिंतनापासून होते. जेव्हा मनात विचार येतो हा तिथून प्रारंभ आहे. तर आपल्याला लक्ष पाहिजे की मनामध्ये हा जो इंद्रिय उपभोगांच्या इंद्रिय उपभोगचे विषय, हा जो चिंतनाचा एक मिळालेला विषय आहे ना, हा जर का बाजूला काढायचा असेल तर मनाला चिंतनासाठी कुठला तरी दुसरा विषय द्यायला हवा, तो म्हणजे कृष्ण भावना. आणि हा जो काम आहे ना, हा कुठे राहतो हेही आपल्याला माहिती पाहिजे. इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये राहतो. या तिन्हीद्वारे तो कार्य करत असतो. आणि जीवात्म्याचं जे ज्ञान आहे की मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, माझं आणि भगवंतांचं काय नातं आहे, हे तो आवृत्त करतो. आणि हा काम अनादी कालांपासून आपल्यामध्ये आहे, याला बाहेर काढून टाकायचा तर साधना करावी लागते. आणि काम तर सर्वांमध्येच आहे. मग या कामाच्या नुसार कार्य करायला जेव्हा आपण आपली इंद्रिय प्रवृत्त होतात तेव्हा त्याला भोग म्हटला जातो. आणि मग काम बाहेर काढून टाकण्यासाठी जी साधना आपल्याला करायला सांगितली जाते ती म्हणजे काय, रोज जप करणं, भगवद्गीता, श्रीमद भागवतम यांचं नियमितपणे पठण करणं, श्रवण करणं. आणि हे वारंवार करत राहिल्यामध्ये आपल्या मधला हा जो काम असतो ना कमी होतो. आणि हा साधक म्हणजे हा प्रत्यक्ष अनुभवही घेऊ शकतो. तर आपण इंद्रिय, मन आणि बुद्धी ही तिन्ही कृष्णांबरोबर आपल्याला त्यासाठी जोडणं हे आवश्यक आहे. तर प्रल्हाद महाराज म्हणतात की आपल्याला जेवढ्या लहान वयात म्हणजे बुद्धिमान मनुष्य तोच आहे जो अतिशय लहान वयामध्ये कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो. म्हणजे मनुष्याच्या ज्या अनियंत्रित इच्छांचा त्याग भक्ती मार्गामध्ये जेव्हा तो जोडून घेतो तर ह्या अनियंत्रित इच्छा आपल्या आपणच कमी होऊ लागतात. कारण हा मनुष्य जन्म हा अत्यंत दुर्लभ म्हटलेला आहे आणि 84 लक्ष प्रजाती करून हा आपल्याला मिळालेला आहे. तर केवळ ह्या आणि ह्या जन्मातच आपल्याला ही संधी असते आपला चेतनेचा स्तर प्रगत करण्याची. आणि अन्यथा ही संधी आपल्याला परत कधी मिळणार हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे अधःपतनाच्या भयापासून जर का आपल्याला रक्षण करायचं असेल स्वतःचं, तर या मनुष्य जन्माचा आपल्याला मनुष्य जन्म कृतार्थ करून घ्यायचा असेल तर कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं हे अत्यावश्यक आहे, हे आपल्याला समजतं. आता पुढचा बघू आपण श्लोक. हरे कृष्ण. हा वाचा माताजी. इंद्रियाणि परन्याहुरिन्द्रियेभ्यः परं मनः
मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परतस्तु सः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कार्य करणारी इंद्रिय जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे. आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता आपण जाणून घेतलं की हा काम कुठे वास करतो, इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये. तर जेव्हा आपण स्वतःला अशा कार्यामध्ये जोडून घेतो, जी कार्य आपल्याला आपण आत्मा आहोत ही भावना दृढ करतात, तर म्हणजे कृष्ण भावना भावित कार्य, थोडक्यात की मी शरीर नसून मी आत्मा आहे, ही भावना जिथे दृढ होते तेव्हा मग आपला काम कमी होऊ लागतो. आणि या उलट हा काम कसा असतो, आपल्याला भक्ती करण्यापासून परावृत्त करत असतो आणि भोग करण्यासाठी प्रवृत्त करत असतो. पण आपली जी ही इंद्रिय आहेत, या इंद्रियांच्या पेक्षा आपलं मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा आपली बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा आत्मा श्रेष्ठ आहे. तर आत्मा सर्वश्रेष्ठ आहे. तर जेव्हा आत्म्याला आपण या कृष्ण भावना भावित कार्यामध्ये जोडून घेतो, कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून घेतो, तेव्हा साहजिकच आत्म्यापेक्षा कनिष्ठ असलेली बुद्धी, त्याहून कनिष्ठ असलेलं मन आणि त्याहून कनिष्ठ असलेली ही इंद्रिये आपोआपच मग भगवंतांच्या सेवेमध्ये नियुक्त होतात आणि आपली ही जी भोग करण्याची प्रवृत्ती आहे ती मात्र कमी होत जाते. आता इथे ना हीच गोष्ट आपल्याला एका वेगळ्या प्रकारे सांगितलेली आहे. इथे स्तर दाखवलेत बघा. ह्याच्यात सगळ्यात शेवटचं म्हणजे सगळ्यात खाली जो स्तर आहे तो दाखवलेला आहे शारीरिक स्तर. आता या शारीरिक स्तरावरच्या मनुष्याला इंद्रिय तृप्तीसाठीच खूप महत्व असतं त्याच्या आयुष्यामध्ये. मग त्याला नशा करायला आवडते, विविध व्यसनं तो ठेवतो आणि तेच तो करत राहतो. त्याला वाटतं की अशा प्रकारे मी एक चांगलं जीवन जगतोय. तमोगुणाच्या प्रभावाखाली असतो, तर त्यामुळे त्याला काळ वेळ महत्वाची नसते. त्याला इच्छा झाली की तो मनुष्य करतो. दिवस असेल रात्र असेल त्याला काही फरक पडत नाही. मी शरीर आहे आणि या शरीराला आनंद देणं, उपभोग घेणं हे माझं ध्येय आहे, असं त्याचा विचार असतात. आता त्याच्यावरचा स्तर कुठला आहे, इंद्रियांचा स्तर आहे. इंद्रिय स्तरावरच्या मनुष्याला ही म्हणजे या प्रकारच्या गोष्टी करायला आवडतात ज्याच्यामधून त्याला आनंद मिळतो, पण त्याला हेही माहिती असतं की या प्रकारचं व्यसन ठेवायचं तर मला पैसे कमवावे लागतील आणि ते करण्यासाठीही ते प्रयत्न करतो. म्हणजे आपल्या थोड्याशा जबाबदाऱ्या सांभाळत तो इंद्रिय तृप्तीमध्ये व्यस्त राहतो. त्याच्यावरचा स्तर कुठला आहे, मानसिक स्तर आहे. मानसिक स्तरावरचा मनुष्य काय करतो, त्याला हे समजतं की मी व्यसन ठेवले, इंद्रिय तृप्तीची विविध साधनं जरी उपभोगली तरी मला मिळणारा आनंद हा काही फार टिकणारा नाहीये. त्यापेक्षा मी कुठल्या तरी चांगल्या लेखकाचं पुस्तक वाचेन, शास्त्रीय संगीत ऐकेन कुठल्या चांगल्या गायकाकडून, त्यातून मिळणारा हा आनंद मला अधिक असेल. पण त्याला हेही समजतं की हा जो या प्रकारे मिळणारा आनंद आहे तोही अखंडित नाहीये. मग तो अखंडित आनंदाचा शोध घेता घेता वरच्या स्तरावरती पोहोचतो, जो बौद्धिक स्तर आहे. बौद्धिक स्तरावरचा मनुष्य काय करतो, आध्यात्मिक स्वरूपाचे ग्रंथ वाचतो, तिथे तो ज्ञान घेतो. तेव्हा त्याला समजतं की अखंडित आनंदाचा उगम हा आपला आत्मा आहे आणि ह्या आत्म्याशी कसं जोडून घ्यायचं यासाठी मग गुरूंचा आश्रय त्याला घ्यावा लागतो. गुरूंचा शोध त्याचा सुरू होतो आणि ज्या वेळेला त्याला गुरूंची प्राप्ती होते तेव्हा तो शेवटचा जो स्तर आहे आध्यात्मिक स्तर तो प्राप्त करू शकतो, जिथे गुरु त्याला मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनाने त्या रस्त्यावरती जेव्हा तो चालतो, वाटचाल करतो, तेव्हा आत्मसाक्षात्काराचा जो उच्च स्तर आहे तो गाठू शकतो. आध्यात्मिक स्तर त्याला म्हटलेला आहे. आनंदाचा अखंडित प्रवाह तेव्हा त्याला मिळत राहतो कारण त्याने कृष्णांशी जोडून घेतलेलं असतं. तर हे आपल्याला समजलं. तर आता तुम्ही आपण हे 4-5 स्तर बघितले, ह्याच्यात तुम्हाला या स्तरापैकी कुठल्या स्तरावरती कामाचा प्रभाव सर्वाधिक आहे, काम म्हणजे ज्याला म्हणतो आपण अनियंत्रित इच्छा, हे कुठल्या स्तरावरती सगळ्यात जास्त आहे असं तुम्हाला वाटतंय? शारीरिक स्तरावरती आहे की आध्यात्मिक स्तरावरती आहे, सांगा बरं. शारीरिक स्तर. शारीरिक स्तरावर, बरोबर ना. जसा जसा मनुष्य प्रगती करत जातो, आध्यात्मिक ह्याच्यावरती पोहोचतो, तसं तसं कामाचा प्रभाव कमी होत जातो. तर हेच आपल्याला समजायचंय. कामाचा प्रभाव असल्याने शारीरिक स्तरावरचा मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्राच्या कायम चक्रात अडकलेला असतो आणि जसं जसं प्रगती करतो, काम कमी होत जातो, तसं तसं तो कृष्णांच्या बरोबर अधिक चांगल्या प्रमाणात जोडून घेऊ शकतो. आता शरीराचा रथ आहे जो आपल्याला दाखवलाय, शेवटची स्लाइड आहे ही. आता इथे बघा 5 इंद्रियांचे विषय दाखवले, जे घोडे आहेत रथाचे ते, त्यांची तुलना आपण आपल्या इंद्रियांशी केलेली आहे. आता इंद्रिय कसं जगाचं ज्ञान घेतो आपण त्यांनी, जसं आपण डोळ्यांनी आपण सौंदर्य बघतो, नाकाने विविध सुगंध घेतो, कानाने मधुर ध्वनी ऐकतो आपण,
त्वचेने मुलायम स्पर्श आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टींचे घेतो, जिभेने विविध स्वाद घेऊ शकतो. ते सगळे इंद्रियांचे विषय आहेत आणि ही जी 5 इंद्रिय असतात ना, त्यांची ओढ त्यांच्या विषयांकडे असते. आणि ह्या घोड्यांचा जो लगाम आहे तो कोणी पकडलेला दिसतोय बघा, तर मनाने पकडलाय. आणि या मनाला नियंत्रण कोण करताय? रथाचा चालक कोण आहे? तर बुद्धी आहे. आणि रथाचा प्रवासी दाखवलाय आत्मा. बघा त्याचे एक्सप्रेशन्स बघा तुम्ही, कसं आहे, भांबावलेला दिसतोय ना तो तुम्हाला. तर आता ही इंद्रिय कुठे रथ ओढून नेत आहेत, त्यामुळे तो घाबरून गेलेला आहे. आता कृष्ण भावनेमध्ये नसलेल्या किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न असलेल्या व्यक्तीचा हा शरीराचा रथ आहे. जसं आता आपण ओला उबरची कॅब करतो आणि तो ड्रायव्हर आपल्याला भलत्याच ठिकाणी घेऊन जाऊ लागला तर आपणही घाबरून जाऊ. तसाच आता आत्मा भांबावलेला आहे. कारण आत्म्याला ओढ कुठली आहे? कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची आहे, भगवत धामात जाण्याची आहे. पण इथे ही इंद्रिय त्यांच्या विषय उपभोगांच्या आकर्षणामुळे ठरवतायत की कुठे जायचं. मनाचा लगामही ते मानत नाहीयेत. मनावरती नियंत्रण करणारी बुद्धी पण दुर्बळ आहे, तर जी मनावरती नियंत्रण ठेवू शकत नाहीये. त्यामुळे इंद्रियांना इच्छा झाली की इंद्रिय तृप्तीच्या ते मागे लागतात आणि बुद्धी सबळ नसेल तर मनावर ताबा ठेवू शकत नाही. तर हे आपल्याला समजतं या शरीराच्या रथवण्याचं. नेहमीच ह्याच्यातलं उदाहरण जर का घ्यायचं तर बघा, आपण सिग्नलला थांबतो आणि आपल्याला किती घाई असेल तरी आपण सिग्नल तोडत नाही. आता सिग्नल तोडून गेलो तर आपल्याला माहिती असतं की कुठेतरी इथे जवळपास पोलीस असेल, तो आपल्याला अडवेल, परत रस्त्याच्या कडेला नेईल, दंड करेल आपल्याला. म्हणजे घाई असली तरी आपला वेळ जाईल. दुसरी शक्यता असते सिग्नल तोडल्याची, अपघात होण्याची असते. तर इथे बुद्धी बघा मनावरती नियंत्रण करते आणि कितीही घाई असली तरी सिग्नल तोडायचा नाही हे आपल्याला समजतं. आणि मन इंद्रियांवरती नियंत्रण केल्याने आपण मग गाडी आपली पुढे जाऊ न देता सिग्नल संपण्याची वाट पाहतो. तर ज्ञानाने म्हणतात ना बुद्धी सबळ होते. आपण वर्तमानपत्रात वाचलेलं असतं, कोणाकडून तरी ऐकलेलं असतं की अमक्या ठिकाणी तो पोलीस उभा असतो, त्यामुळे मग आपण जात नाही, ते सोडून, जागा सोडून जात नाही, सिग्नल संपण्याची वाट बघतो. तर आपली सर्वांचीच ही इंद्रिय काय म्हणतात ती विषयांची ओढ आपल्या सर्वांमध्ये असते. पण बुद्धीला जर का आपण सबळ केलं, कृष्ण भावनेशी जोडून घेतलं, तर अशा सबळ बुद्धीच्या रथात बसलेला जो आत्मा असतो ना, तो खूप कार्यशील असतो. आणि असा रथ आत्म्याला योग्य ठिकाणी भगवत धामी घेऊन जातो. मनाद्वारे इंद्रिय आणि बुद्धीच्या द्वारे मन नियंत्रणात असतं आणि आत्मा अजिबात घाबरलेला नसतो. असा व्यक्ती खूप आत्मविश्वासाने कृष्ण भावनेमध्ये प्रगती पण करताना दिसतो. म्हणजे भक्तीला जेव्हा ज्ञानाची जोड मिळते ना, तेव्हा आपली प्रगती ही अतिशय शीघ्रपणे होते असं आपण म्हणूया. आता इथे बघा अध्यायाचा सारांश आलाय. तर काय होता पहिलं? अर्जुनाचा प्रश्न होता, त्याग करू की कर्म करू? मग पुढचा प्रश्न होता, कर्म संन्यास की कर्मयोग? तर आपण शिकलो की कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. मग निष्काम कर्म करू की ज्ञानयोग करू? त्यावरही आपण शिकलो की निष्काम कर्मयोग हा ज्ञानयोगापेक्षा श्रेष्ठ आहे. मग कर्मकांडापासून अर्जुनाने कृष्णाला कर्मयोगापर्यंत नेलं. कर्मयोग म्हणजे काय समजावलं कृष्णाने? माझ्यासाठी कर्म कर, मी सांगतो तसं कर आणि माझ्या आनंदासाठी कर, आणि त्यामुळे तू कर्मबंधनात अडकणार नाहीस. मग कौटुंबिक परंपरा नष्ट होतील हे अर्जुनाचं कारण होतं. त्यावर कृष्णाने ज्ञान दिलं की कौटुंबिक परंपरा नष्ट होणार नाही. तू कर्तव्य पालन केलंस तर तुझाच आदर्श सर्वांच्या समोर राहील आणि समाजातील सर्व अशा प्रकारे आपली कर्तव्य जेव्हा पार पाडतील तर त्यावेळेला सर्वत्र धर्माचंच राज्य असेल. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा अर्जुनाचा प्रश्न होता की माझा सगळ्यात मोठा शत्रू कोण, जो मला कर्तव्य पालन करू देत नाही, आणि तर कृष्णाने उत्तर दिलं की काम. आणि ज्या शत्रूचा संहार जर का आपल्याला करायचा असेल तर हा काम कुठे राहतो, आपला शत्रू कुठे राहतो हे माहिती करून घेणं आपल्याला आवश्यक आहे. तर काम कुठे राहतो? इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये वास करतो. आणि सबळ बुद्धीने आपण आपल्या मनाला आणि इंद्रियांना नियंत्रित करू शकतो. तर इंद्रिय, मन आणि बुद्धी जेव्हा आपण कृष्ण भावनेशी जोडतो तेव्हा या काम नावाच्या दुर्जयी शत्रूला आपण पराजित करू शकतो, त्याचा नाश करू शकतो. तर हे आपल्याला जसं आता लहान मुलं बघा चालायला शिकतात, धडपडत अडखळत शिकतात ना चालायला, मग व्यवस्थित चालतात. तसंच आता आपण कृष्णांकडे जायला शिकतो आहे आणि आपल्या या मार्गातली काम हा सगळ्यात मोठी बाधा आहे. तर ह्याला दूर करायचं असेल तर आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं हे खूप आवश्यक आहे. म्हणजे कर्मयोग करणं आपल्याला आवश्यक आहे. तर इथे ही शेवटची स्लाइड आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बघा आता आपला अध्याय झालेला आहे. आता कोणाला तुम्हाला शंका असतील तर मी घेते.